आणि अभोगा सावंतरांच्या पूजन करूया. आपल्या समाजाचं भूषण आदरणीय संतश्रेष्ठ गोरोबा काका यांचं पूजन इथे होत आहे. जरा एक मिनिट ना हो एक मिनिट थोडी पहिले ग्रिप पडून घ्या नंतर मारा पहिले पहिले दिवस आहे सफाई करून घ्या ना. लाडका डिंगण विठोबाचा असं नांदेड गोरोबाचं वर्णन केलं आहे. तर अशा संतश्रेष्ठ संत परीक्षक गोरोबांचं पूजन तसेच देवी महालक्ष्मी महाराष्ट्राचा आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांचं पूजन होत आहे. एक 2-3 दिवसापूर्वी शिवजयंती आपण साजरी केली. समयकडे आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन आणि कुंभार समाजाचे आदरणीय श्रीमती कांबळेकर साहेब आणि गोरेकर साहेबांनी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. संत श्रेष्ठ गोरोबा काकांचा धन्यवाद. यानंतर मी मान्यवरांना स्थानापन्न होण्याची विनंती करतो आणि आपल्या नृत्य स्पर्धा आहे आपल्या मनोज कार्यक्रमाची आणि जे कोण स्पर्धक या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत त्यांनी आपली तयारी ठेवायची आहे. आपल्या मोबाईल असेल किंवा आपल्या मोबाईलमध्ये यूट्यूबमध्ये जी काही गाणी असतील ती आपण काढून ठेवायची आहे. आज रविवार आहे. थोडीशी कमी आणि हळूहळू वाढेल आणि त्यात आज भारत आणि पाकिस्तानचा सामना आहे. त्याच्यामुळे कदाचित काही सगळे युवक आहेत थोड्या वेळ येतील किंवा थोड्या वेळ गर्दी होईल असो, पण जे मान्यवर आलेले आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये आजचा आपण हा कार्यक्रम सुरू करूया. आज नृत्य सादर करणारे आपले गुरुवार आहेत हेही मान्यवर सर्व मान्यवर
मी रत्नाकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी मान्यवरांना घेऊन जाण्यासाठी आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन आदरणीय रसायन साहेबांनी करतो की त्यांनी व्यवस्था त्यांच्या समोर सर्व मान्यवर ज्याने कामाडकर साहेब गोरेकर साहेब हरिदासराव देवा आणि आपले सर्व मान्यवर शेतूरकर साहेब संजयजी चंद्रकांतजी विजयजी आणि सगळ्यांनी हरिदासराव देवा मी आमच्या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय अजित साळवी दादा यांना विनंती करतो चंद्रकांतजी मटकर साहेबांना विनंती करतो सोनूबाळकर साहेब आणि चिपळूणकर साहेब सर्वश्रेष्ठ गुरुकुमार त्यानंतर आई महालक्ष्मीचा आशीर्वाद घेऊन आजच्या या मेळाव्याला आपण सुरुवात करूया. गुरुजन आपण सरला हे स्वागत करीत प्रसन्न मंडळी. आयुष्यामध्ये खूप माणसं भेटतात, आयुष्यामध्ये खूप माणसं भेटतात. काही वाऱ्यांच्या दुर्गीप्रमाणे येतात आणि निघून जातात. मात्र काही माणसं अशी असतात की जी मनात कायमचं घर करून राहतात. आणि मंडळी ही जी माणसं असतात ती खरा जीवनाचा अर्थ सांगतात. परिसराच्या स्पर्शाने जसं लोखंडाचं सोनं होतं त्याप्रमाणे आपल्या जीवनाचं सोनं होत नाही. कधी हक्काने चेष्टा मस्करी करतात, कधी ओठावर हसू फुलवतात, तर कधी भावनिक होऊन अश्रू दिसतात. आणि खरं तर हीच माणसं आपली असतात, जीवाभावाची असतात. आणि मित्रांनो, आजच्या या कार्यक्रम प्रसंगी श्री व्यासपीठावरील मंडळी आहेत, आपले मार्गदर्शक आहेत, प्रेरणास्थान आहेत, आपल्याला आधार देणारे आहेत, आपल्या समाजाला आधार देणारे आहेत, आपल्याला आधार देणारे आहेत. आणि म्हणून मी त्यांचं मनापासून स्वागत करतो.
मंडळी मंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय रमाकांत कोळंबेकर तर आलेले असतील, त्यांनी व्यासपीठावर यायचे आहे. चंद्रकांत मडकर साहेब यांनी व्यासपीठावर यायचं आहे. मंडळी, आपण खातो की प्रकृती, आपण खातो की प्रकृती, आणि भूक नसताना खातो की विकृती. आणि भूक असताना आपल्यातली अर्धी भाकर आपल्याला दुसऱ्याला आपण ते देतो, ती आपली संस्कृती. आणि म्हणून अतिथी देवो भव अशी आपली संस्कृती आहे. आणि म्हणून आलेल्या अतिथींचं आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. पुण्याच्या आजच्या कार्यक्रमाचे आदरणीय अध्यक्ष, प्रसिद्ध उद्योजक दत्तात्रयजी रसाळकर साहेब आणि आलेले सर्व मान्यवर यांचं मी मनापासून स्वागत करतो. मंडळाच्या वतीनं त्यांचा आभार मानतो. आणि आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात आपण आमचं प्रेरणास्थान तत्पूर्वी कोरोना काळापासून या व्यासपीठावर ज्यांनी आपल्या मेळाव्यामध्ये सक्रिय भाग घेतलेला होता, अगदी आपला मेळावा म्हटलं नुसतं त्यांनी कुठेतरी ऐकलं की या कार्यक्रमासाठी यायचं. पण मंडळी, आज मला अतिशय दुःखाने असं सांगावं असं वाटतं की जी मंडळी जी कायम आपल्या सोबत असायची ती कोरोनाच्या काळामध्ये देवाला काढली झाली. असं म्हणतात की जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला. कोरोना काळ आपल्यासाठी भयंकर होता. तर या काळामध्ये आपल्या प्रेमाची माणसं आपल्याला सोडून गेली. त्याने आपल्याला खूप दिलं, खूप शिकवलं. त्यानंतर अलीकडे गेल्या वर्षी ह्या व्यासपीठावर ज्याने आपल्याला फसवलं, काही जणांना माहीत नसेल की जे अनिल खरे साहेब टीव्हीचे आर्टिस्ट, जे आपल्याला हसवायचे कळकळून त्याचा गुगल मागे काढलेला आहे, ते आपल्याला सोडून गेले. त्यानंतर आपल्या महासंघाचे अध्यक्ष आदरणीय सुरेखजी हिरे साहेब हेही सोडून गेले. बरोबरच मी असं सांगेन सर्व समाज बांधवांना, जे मेळावे कार्यक्रम होतच राहतील, पण सगळ्यांनी आपल्या प्रकृतीची काळजी घ्या. कारण आताच हा मार्च महिना आपण जेव्हा आलो प्रवासात होतो, भयंकर उन्हाच्या झाडा होत्या आणि प्रत्येकाने आपली प्रकृती सांभाळून समाजसेवा करायची आहे. आपली काळजी घ्या. असं म्हणतात की हेल्थ इज वेल्थ, आणि म्हणून हे करून आपण समाजाची सेवा करूया. म्हणून या सर्व समाज पुरुषांना, आपल्या समाजाचे भूषण आहेत, गेलेले ज्ञान अज्ञान, त्या सगळ्यांना आपण उभं राहून 2 मिनिटं श्रद्धांजली वाहायची. ओम शांती शांती शांती. सगळ्यांनी स्थानापन्न व्हावं. आपण त्यांचा आशीर्वाद घेऊन या कार्यक्रमाला सुरुवात करूया. की जरी आपल्यात नसले, ते शरीराने नसले तरी इथे ते मनाने आहे असं समजून आपण या कार्यक्रमाला सुरुवात करूया. शेवटी आपल्याला समाज पुढे न्यायचा आहे. असं म्हणतात की एका वर्षाची तजवीज करायचं असेल तर शेतकरी शेतामध्ये धान्य पेरतो, बरोबर नाही? एका वर्षाची तजवीज करण्यासाठी शेतामध्ये धान्य पेरतो आणि आपल्या कुटुंबाचे तो गुजराण करतो. त्यानंतर जर 100 दिवसांची तजवीज करायचं असेल, 100 दिवसांची तजवीज आपल्याला करायची तर आपण माणसं जगू, जी जगलेली माणसं आहेत. आणि जर 1000 दिवसांचा आपल्याला जर विचार करायचा असेल तर आपण विचार करतो. आणि म्हणून व्यासपीठावर अशी काही मंडळी आली की आपल्याला विचार देण्यासाठी आलेले आहेत, मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. मी कार्यक्रमाच्या सुरुवातीला आदरणीय रसाळकर साहेबांना आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक मार्गदर्शन आणि शुभेच्छा देण्यासाठी मी रसाळकर साहेबांना पाचारण करतो. साहेबांनी आपल्या समाजाला यथोचित असं मार्गदर्शन करावं. आदरणीय रसाळकर साहेब व्यासपीठावर या प्लीज. आपण एवढे लांबून आलेले आहात. आलेल्या पाहुण्याची ओळख आपण नंतर करून घेणार आहोत त्याच्या सत्काराच्या वेळी. तत्पूर्वी मी रसायन त्याने आम्हाला मार्गदर्शन करावं. नमस्कार.
25 वर्ष आपण भेटलो 25 चालते काय आणि ह्या 2 दिवसांनी पुन्हा आपण ते भेटलो. वर्षभर इतका भेटलो नाही. तुम्हाला सगळ्या भेटायला खुशी होते. आणि कुटुंब म्हणजे घरात असतात. त्याच्यामुळे धन्यवाद देतो. तुमची जाया तुमची माया माझ्या कुटुंबात राहावं आणि मी हाताळा करतो. मला दोन्ही शब्द तुम्हाला सांगायचे आहे. शिक्षण नोकरी आणि कुटुंब छोटं असतं मग मोठं होतं. माणसं वाढतात, शिक्षण वाढतं, जागा वाढतात आणि त्यांना सांभाळून घेण्यासाठी घरचा जो क्रम असतो तो मेहनत करतो. ते अपुरी पडतं आणि मुलांनी त्या शिक्षणाकडे लक्ष द्यायला पाहिजे. त्यांनी फार मुलं लक्ष केलं पाहिजे. आई वडिलांनी जेवढं मदत करता येईल तेवढी केली पाहिजे आणि सतत आई वडिलांचे आशीर्वाद त्यांच्यासाठी घ्यावे आणि आई वडिलांच्या कुठल्या स्थितीची समान करावी. आज ना उद्या जसे आपण पाठीवर जातो आज 7 वर्ष येतात ते काठी घेतो आणि पुन्हा 70 वर्षांनी पुन्हा आपल्याला काठी घ्यावं लागतं. म्हणजे आपण त्याच ठिकाणी पुन्हा येत असतो. आता धंद्याच्या बाबतीत तुम्हाला छोटंसं उदाहरण देईल. उदाहरण बघते तुमची इंग्लिश विषयामध्ये खूपशी मेहनत लागते, फायनान्स लागतं आणि क्वालिटीमध्ये त्याला माहिती मिळतं, अभ्यास करावा लागतो. एक मराठवाड्यात उदाहरण देईल. एक क्वालिटी म्हणून तुम्ही तुमच्याकडे बघायला त्याची क्वालिटी, त्याचा टायमिंग आणि ठिकाण सगळं बदलत गेलं तर चालणार नाही. त्याची किंमत 20 रुपयाची आहे. पाडून घेतली तर ते देतील आणि 18 दिली तरी घेणार नाही. आणि त्याची किंमत आणि त्याची क्वालिटी सांगायची. माझी मुलं जेव्हा अमेरिकेवर येतात कधी तेव्हा दादाचा वडा घेण्यासाठी स्पेशल दादा येतात. पार्सल करून मी घरी घेऊन जातात. म्हणजे ही चव बॉम्बेच्या बाहेर अमेरिकेत सुद्धा ती गेलेली अशा परिस्थिती आहे. म्हणून धंद्यावर एक लक्ष केंद्रित करा. कुटुंबाला तुम्ही सांभाळा आणि आईवडिलांनी जसं तुम्ही सांभाळल्या तर आईवडिलांनी सांभाळल्या टाका. तुमचं लग्न होईल, पुन्हा मुलाबाळ होईल, पैसा उभा करा. पण आईवडिलांनी विसरायचं नाही. त्यांची छाया तुमची माहिती सतत त्यांच्या पाठी राहावं. मी 2 शब्द सुरू करतो. तुम्ही आज जर माझ्या कुटुंबाला मला सहकार्य केलं त्याच्यामुळे धन्यवाद देतो. आणि माझी सहकारी जे बसलेले आहेत खास करून हे समाजाला मला मार्गदर्शन करण्यासाठी गोरेकडे सगळी कंपनी माझी आहे. मला शिकत आणि हा प्रोग्राम सुरू झाल्यापासून मला एक दिवस असं गेला नाही की आम्ही मला भरला करून केलं. रोज चाललेलं असतं. आज आमचे डॉक्टर आजारी पडलेले आहे. त्यामुळे फोन आला म्हणतो कसं करायचं ते मी डॉक्टरकडे आज आमचे खास करून गप्पा बोटांचं विचारावं दत्ता मांडूरमध्ये तिथे बघायला आणि आम्हाला ज्यांनी सोडून गेले किंवा गेले ज्यांनी आम्हाला समाजामध्ये आणलं, समाजाला घडवलं, उभं केलं ते आमच्या दाखवले ते राखूनमध्ये आणि आनंद जोडले आमच्यामध्ये हसवणारे मदत करणारे ते आमच्याकडे नाही. त्यांना त्यांच्या कुटुंबाला मी शक्ती देऊ शकतो प्रार्थना करतो आणि श्रद्धांजली वाहून त्यांना नमस्कार करतो. जय महाराज. मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, काय पुण्य असतं की ते घर बसलेले. बरोबरच दसराकर साहेबांचे नशीबवान आहे आणि आपण एवढे नशीबवान आहोत एवढा समाज बांधव साहेबांच्या एका हाकेवर आपण सगळे जमतो इथे. आणि हेच खरं म्हणजे पुण्याचं काम आहे. समाजाने आपण कसं किती जगतो याला महत्व आहे, आपण कसं जगतो याला महत्व आहे. आपण समाजाला किती देतो, आपण त्या जातीमध्ये ज्या समाजामध्ये जन्मलो त्याचं काहीतरी रूढ लागतं. आणि म्हणून रसाळकर साहेबांचा दानशूर आपल्या समाजाला लाभलेला आहे. आणि आज ते सपत्नी दिलेले आहेत त्यांच्या पत्नी मिळालेल्या आदरणीय सौभाग्यवती गुरु दत्तात्रय रसाळकर मॅडम यांचे आपण 14 काळाच्या जन्मामध्ये स्वागत करूया. साहेबांना काय करावं, मनानं दिलदार, बोलणं दिलदार, वागणं जबाबदार, नेतृत्व सांगणार असं सर्वसमावेशक अष्टपैलू आपलं समाजभूषण समाजाला भूषण असलेलं असं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय रसाळकर साहेब यांचं मार्गदर्शन प्रेरणा आमच्या समाजाला नेहमीच आम्हाला मार्गदर्शन करेल. साहेबांना आपण वेळ काढून आपण सर्वांनी इथे उपस्थित राहिला. आमच्या कोथवडे कुंभारवाडी चौथर मंडळातर्फे आपलं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो. वेळ कमी आहे. यानंतर आपण आलेल्या सर्व सत्कार मूर्तींचं सर्व पाहुण्यांचं इथे स्वागत करणार आहोत. मी रसाळकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी
सर्व आलेल्या पाहुण्यांना बोलून सगळ्यावर प्रथम तत्पूर्वी मी मळेवाडकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी समाजाला मार्गदर्शन करावं. नमस्कार मंडळी. मी खासून भाषण कधी करत नाही, पण तरी पण आज आपण सर्व मंडळाला 4 शब्द बोलण्यासाठी सांगितले. आज कुंभार समाज खरंच मागे आहे का? नाही, कारण कुंभार समाजाकडे आज सुशिक्षित माणसं आहेत, सगळे काही आहेत, परंतु जो आपला समाज मागे का त्याबद्दल मला फार कळतं. कारण महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आपल्या समाजासाठी काही गोष्टी अवेलेबल करून दिल्या आहेत, परंतु आता त्या भांडणामुळे त्या गोष्टी काही होत नाही. कारण आज आपल्याला एक साधं उदाहरण म्हणजे POP टॅक्टर करणारे गव्हर्नमेंटने आपल्या समाजासाठी माती फ्रीमध्ये सगळ्या समाजाची माती फ्रीमध्ये करणारे, परंतु एकत्र होऊन जर कुंभार समाजाने माती सुद्धा गणपती जर तयार केला आणि त्यासाठी गेल्या वर्षी मुंबई कुंभार समाजाने राबवली होती स्कीम, परंतु त्या आसाममध्ये ती होऊ शकली नाही. परंतु आज ज्या गोष्टी आपल्याला करण्यासाठी अवेलेबल आहेत त्यामुळे सगळ्यांनी एकत्र होऊन विचार करून सर्व समाज बांधवांनी एकत्र यावं आणि त्या गोष्टीचा बरोबर अभ्यास करून त्या गोष्टी पुढे न्याव्या एवढीच मी तुम्हाला विनंती करतो. त्यासाठी कुंभार समाज मुंबई ही सदैव तयार आहे. हे एवढे 2 शब्द बोलून मी माझे हॅलो. साहेबांनी सांगितलं की कुंभार समाज कुठे आहे. कुंभार समाज कुठे आहे मला वाटतं समाजातील अनेक मुलं युवक चांगले शिक्षक आहेत आणि आता बऱ्यापैकी प्रगत झालेला आहे आपला समाज. परंतु हे करत असताना आपण आपल्यापुरतं मर्यादित राहून उपयोग नाही की आपण आपल्या बरोबर आपल्या समाजाला आपण पुढे घेऊन जायला पाहिजे. ही आपली जबाबदारी आहे. जबाबदारी ही युवकांची आहे. युवकांनी पुढे यायला पाहिजे. त्यानंतर आदरणीय चंद्रकांतजी साळवी आमचे मार्गदर्शक त्याने आमच्या मंडळाला नेहमीच सहकार्य केलं आणि कायम आमच्या सर्व मंडळाचा तो इश्यू असतो. अंतर्गत विशेष तपासणी म्हणून ते काम करतात. आता घ्या ना साहेब माहिती तर साळवी साहेब यांचा जे इकॉनॉमिक आहे त्याच्यामध्ये मोठा हातखंड आहे आणि ते नेहमी समाजाला आणि इतरांना पण मार्गदर्शन करत असतात. असं साळवी साहेबांचं मार्गदर्शन आपल्याला मार्गदर्शन ठरेल. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय कसाळकर साहेब, तसेच कुंभार समाजाचे अध्यक्ष मळेवाडकर साहेब, नंतर कामावरून आलेले कामटकर साहेब, वासुदेव कामटकर साहेब, की ज्याने मोठं मंदिर बांधलं तिकडे, त्या मंदिराचं उद्घाटनाला आम्ही गेलो होतो आणि व्यासपीठावरचे मान्यवर आणि उपस्थित माझे समाज बंधू आणि भगिनींना, कोथवडे कुंभार समाजाचा जो हा मेळावा आहे न चुकता दरवर्षी भरवला जातो आणि या कोथवडे कुंभार समाजाच्या मेळाव्यामुळे समाजामध्ये जिवंतपणा आहे असं एक चित्र निर्माण होतं. आज आपला कुंभार समाज इतका विखुरला गेलेला आहे, परंतु सगळ्यांना एकत्र आणण्याचं आणि स्वतःकडे काहीच कोणतंही क्रेडिट घ्यायचं नाही हे एक आदर्शवत कोथवडे कुंभार समाजाचं एक आदर्श गरजेचं आहे. सगळ्यांचा पडद्यामागून सूत्र हलवतात, परंतु त्यांचं एकही
मान्यवर व्यासपीठावर नसतो. दुसरी गोष्ट, कोथवडे कुंभार समाजाचा मेळावा हा दरवर्षी संपूर्ण दिवसाचा असतो. त्यामुळे यावर्षी 4 ते 8 तास वेळ अत्यंत अपुरा आहे आणि ह्या अपुऱ्या वेळामध्ये नुसती भाषणमारी करून उपयोग नाही. तर मुलांचे कार्यक्रम, अन्य कार्यक्रम जे हळदी कुंकू इतर जे कार्यक्रम आहेत तेही व्हायला पाहिजे. कुंभार समाज मुंबई ही आपली मोठी संस्था परळ विलेजमध्ये त्यांचं ऑफिस आहे. मला त्यांना एकच विनंती आहे की जसं कोथवडे कुंभार समाजाने मेळावा भरवला जातो त्या पद्धतीने सगळ्यांना जर विश्वासात घेऊन त्यांनी जर मेळावा भरवला तर तो एक अधिक उत्कृष्ट आणि चांगले प्रयाने होईल. मी त्यांना एकच विनंती करेन की कुंभार समाज मुंबई ही इतकी मोठी संस्था आहे की जिचा व्याप संपूर्ण महाराष्ट्र आहे आणि त्याचा भव्य दिव्य मेळावा व्हावा. मयवरकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली ही माझी त्यांना विनंती आहे. त्यासाठी सहकार्य पाहिजे असेल तर आमचे कोथवडे कुंभार समाजाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचेही त्यांना मिळेल. कारण नुसता मेळावा भरून उपयोग नाही, तर मेळाव्यातून काहीतरी शिकता आलं पाहिजे. जे कोथवडे कुंभार समाजाने आज जे घडवलं आहे त्याच्यातून बरेच हिरे निर्माण झालेले आहेत आणि ज्या गोष्टी ते उत्कृष्टपणे आयोजित करतात त्याचं खरोखर मी कौतुक करतो. आणि पुढचे जे कार्यक्रम आहेत ते एका व्यवस्थित आणि वेळेत व्हावे एवढी अपेक्षा करून आणि आपला सर्वांना धन्यवाद देऊन मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. साळवी साहेबांनी खूप महत्त्वाचं सांगितलं की मेळाव्याचा उपयोग काय. आपण एवढा खर्च करतो, खरं म्हणजे ही अतिशय खर्चिक गोष्ट आहे मुंबईच्या ठिकाणी. पण एकच वाक्य त्यांनी सांगितलं की मेळाव्याने समाज जिवंत राहतो, जिवंतपणा वाटतो समाजामध्ये. आणि हे खूपच महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही आता महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं असेल तर सगळे समाज आपल्या मागण्यांसाठी एकत्र येत आहेत, मोठमोठे मोर्चे काढत आहेत. आपण मला वाटतं जरी आपण संख्येनं कमी असलो, टक्केवारीने कमी असलो तरी पण जे कोण आपण जे आहोत, जो समाज आहोत त्यांनी आपल्याला पुढे जायला पाहिजे. आपल्या मागण्यांसाठी, न्याय हक्कांसाठी आपण पुढे यायला पाहिजे. आणि मला वाटतं की एक कोरोनापूर्वी आझाद मैदानावर आपण प्रचंड असा मोर्चा काढला होता आणि त्यावेळी सरकार पण युतीचं होतं. आदरणीय जे आता मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत ते मुख्यमंत्री होते आणि त्यावेळी त्यांनी आश्वासन आपल्याला दिली होती अनेक. आणि त्या आश्वासनाची पूर्ती झाली की नाही हे पाहण्याचं काम आपले सगळे नेते आहेत. आणि साहेब तुमच्यावर आम्ही सगळे आहोत. एकदा आपण पुन्हा एकदा प्रचंड मोर्चा काढून मोर्चा लोक आली तरी भेट घेऊ मंत्रालयामध्ये साहेबांची आणि आपल्या समाजाला त्याचा कसा उपयोग होईल हे आपण पाहू. त्यानंतर पुढचे आदरणीय नेते येतात यशवंतजी शेंडुरकर साहेब, यांचं कार्य कोकणामध्ये पण मोठं आहे आणि त्यांचंही मार्गदर्शन, त्यांची प्रेरणा आणि कायम आपल्या मंडळाच्या मागे असते. मी शेंडुरकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी समाजाला मार्गदर्शन करावं. हे बरोबर उपस्थित बंधू आणि व्यासपीठावर कोथवडे मंडळाचे आणि आमचे सर्वांचे स्फूर्तिदान दसवडकर साहेब, चंद्रकांत साळवी, विजय कुंभार समाज मुंबईचे अध्यक्ष कृष्णजी मळेवरकर, घोडे, अंकित कामतकर व आता झालेले रमेश साळवी आणि इतर मान्यवर. या ठिकाणी मला एवढंच सांगा वाटतं की मी कोथवडे मंडळाचा कार्यक्रम खूप दिवसापासून बघतोय, येतोय, जातोय. परंतु सध्या मी गावी असतो सिंधुदुर्ग जिल्ह्यात, त्याच्यामुळे कमी जास्त प्रमाणात होतो मागे पुढे. परंतु
उत्तमने सांगितली की आपल्याला एका हातात टाळी वाजत नाही, तर मी संस्थांना एकच सांगतो की मी वरच्या काढा किंवा मागण्या करा, पण त्याला आपल्याला वाढ फादर लागतो, म्हणजे मोठी संस्था लागते. त्यासाठी महाराष्ट्र प्रदेश कुंभार समाजाची संस्था आहे. महाराष्ट्र प्रदेश त्यांची शिर्डीला त्यांची निवड झाली, बैठक झाली, त्या ठिकाणी विविध पदाधिकारी नेमण्यात आले. त्याला सहकार्य करा. आणखी आपले जे म्हणणं आहे त्याला आपण सगळ्यांनी सहकार्य करा. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काम करताना माझ्या आयुष्यात एक चांगली संधी आली. ती संधी मी मिळवण्याचा प्रयत्न केला. एकंदरीत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 2 गुंठे जागा मोफत मिळवली, 3 गुंठे जागा विकत घेतली आणि आता 10 गुंठ्यापर्यंत आम्ही समाज भवन बांधण्याचा उद्देश हे केलेला प्रयत्न करतात. त्या बांधकाम समितीचा मी अध्यक्ष आहे. तर आपण सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करा आणि अशाच प्रकारे विविध कार्यक्रम घडवा आणि समाजाची एकजूट ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. आपल्या जी कुंभार समाजाची कला आहे, म्हणजे आपण ज्याला बडकं ब्राह्मण म्हणतो, ती अद्याप अनेक गावांमध्ये, अनेक जिल्ह्यांमध्ये, महाराष्ट्रामध्ये जिवंत आहे. आणि साहेबांची आता निवड झालेली आहे. त्या संदर्भामध्ये माती कामाविषयी असेल किंवा काय रॉयल्टी जी मिळते गव्हर्नमेंटकडे, त्या संदर्भात जर तुम्हाला त्याचं मार्गदर्शन हवं असेल तर शेतूरकर साहेबांचा आपण फोन घेऊन त्यांच्याशी आपण सल्लामसलत करावी. त्याकडे योग्य असं मार्गदर्शन करतील. समाजातील अनेक कलाकार पुढे येतील. खूप खूप धन्यवाद साहेब. यानंतर आता व्यासपीठावर कुंभार समाजाचे अध्यक्ष आदरणीय सभा चिंतनकर साहेब यांचं आगमन झालं. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. आणि रमेश साहेब साहेब यांचं आगमन झालेलं आहे. खूप खूप स्वागत. त्यानंतर आपल्या समोर येत आहे वासुदेव कांबळकर साहेब. यांचा पूर्ण परिचय करून देतो मी. ते संत शिरोमणी गुरुवाका मंडळ तामण वसईचे रहिवासी आहेत, माजी अध्यक्ष आहेत. आणि सुंदर असं तामण या गावी आम्ही स्वतः आमच्या मंडळाचे सर्व पदाधिकारी जाऊन आलेलो आहोत. सुंदर असं गोरोबाचं मंदिर आहे. तिथे गेल्यानंतर असं वाटतं की आपण जसं काय तेरमध्ये गेलेलो आहोत उस्मानाबादमध्ये. तर कधी तुम्हाला जर योग आला तर तिथे तुम्ही अवश्य जा. साहेबांचं नागरिक रसाळकर साहेबांचं ते गाव आहे, कांबळेला जाऊन या. खूप सुंदर आहे. आणि साहेबांचा आकार इदम न मम हे पुस्तक प्रसिद्ध झालेलं आहे. पुस्तक नाही आहे तर तो एक ग्रंथ आहे. आणि त्या ग्रंथामध्ये त्यांनी आपल्या हिंदू धर्मातील ज्या देवता आहेत, श्री गणपती, शंकर, विष्णू, रामकृष्ण यांची स्तोत्रे, श्लोक, प्रार्थना, आरत्या, पाळणे इत्यादींचा संग्रह स्वहस्ताक्षरामध्ये रंगीत पेनांचा वापर करून त्यांनी लिहिलेला आहे. आणि ते पुस्तक त्यांनी इथे आणलेलं प्रकाशन झालेलं आहे. आपण जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी ते पुस्तक ते रसाळकर साहेबांना देणार आहेत एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये. आणि मी साहेबांना विनंती करतो की अशा आपल्या समाजामध्ये, कुंभार समाजामध्ये अनेक असे भूषण आहेत की जे पडद्याच्या मागे आहेत, पण अशा कार्यक्रमामध्ये ते पुढे येतात. मी श्री वासुदेव कांबळकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी हे आपल्याला कसं काय सुचलं आणि समाजाला त्यांनी मार्गदर्शन करावं. कांबळकर साहेब आणि ते पुस्तक मी देण्याची विनंती करतो. आणि त्यांचं हस्ताक्षर एवढं सुंदर आहे, असं म्हणतात की सुंदर हस्ताक्षर हाच खरा दागिना आहे. आणि एवढं सुंदर हस्ताक्षर म्हणजे कॅलिग्राफी सारखं त्यांचं हस्ताक्षर आहे. सर खरोखरच तुम्हाला साष्टांग करतावर मानाचा मुद्रा आपण जोरदार टाळ्या वाजवूया आणि त्यांचं पुस्तक घ्यावं त्याचं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये अशी मी त्याला विनंती करतो. इदम न मम खूप सुंदर असं संस्कृतमध्ये नाव आहे. जरा एक पेज उघडून दाखवला, एक पेज उघडून दाखवला. बघा किती सुंदर हस्ताक्षर आहे. आणि स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये लिहिलेलं पुस्तक खरोखरच साहेब समाजाला आपला अभिमान वाटतो. आपण मार्गदर्शन करावं. कांबळकर साहेब
संत शिवगणी गरोबा काका यांना प्रथम अभिवादन करतो. तदनंतर या कार्यक्रमाचे औद्योगिक कुमारवाडी विद्यावर्धक मंडळाचे सगळे सभा आणि आमचे काका श्री दत्तात्रय विठू रसाळकर साहेब, सन्माननीय व्यासपीठ आणि या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे समाज बांधव, आज या ठिकाणी आपण पाहतो आहे अनेक वर्षापासून आमचे काका दत्तात्रय रसाळकरजी या दरवर्षी हा कुंभार समाजाचा स्नेहसंमेलन बोलावून ते नेहमी आपल्या समाजातील जे विशेष कामगिरी जे लोक करतात त्या लोकांना यथोचित सन्मान करतात आणि त्या लोकांना प्रोत्साहन देतात. ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. आणि आपण ज्यावेळेला जन्माला येतो त्यावेळेला आपणास माहिती आहे की 3 ऋण आपण घेऊन येतो, मातृ पितृ ऋण, दोन्ही ऋण आणि समाज ऋण. तर ते समाज ऋण फेडायचे जे कार्य आहे ते रसाळकर साहेब यथोचितरित्या आजपर्यंत करीत आलेले आहेत. आणि मला वाटतं जोपर्यंत ते आहेत तोपर्यंत हा कार्यक्रम निश्चित आणि त्यांच्या नंतरही हा चालूच राहणार आहे. माझी थोडक्यात ओळख करून दिलेलीच आहेत आता ते पळंबेकर साहेबांनी, तरी सुद्धा एक थोडक्यात माझ्याबद्दल वर्णन करतो की मी कामण येथील रसाळकर साहेबांच्या घराला लागूनच माझं घर आहे. आणि कामण येथे 15 वर्षापूर्वी जवळजवळ असंच मी गावी गेलो असताना जी पूजा चालू होती, एका झाडाखाली पूजा चालू होती गौरव काकांची, तर ते मला जरा खटकलं. नंतर मग त्या वेळेला मी समाजातल्या लोकांना सांगितलं की बाबा मंदिरासाठी मी जागा देऊ इच्छितो, तरी आपण ती जागा मी तुम्हाला दाखवतो, तर तुमची मंदिर बांधण्याची तयारी वगैरे आहे. तर त्यावेळेस सर्वांनी होकार दिला आणि नंतर त्या मंदिराची म्हणजे मी फक्त जागा चालू दिली, परंतु मला माझ्या समाज बांधवांनी या ठिकाणी आता रसाळकर साहेब आहेतच, याशिवाय पालघर जिल्ह्यात कुमार समाजाचे जे भानुदास गोरेकर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी देखील मला ह्या मंदिराच्या उभारणीसाठी अनेक प्रकारे सहाय्य केलेलं आहे. वर्गणी गोळा करणं हे काय खायचं काम नसतं. जवळजवळ आम्ही त्या मंदिरासाठी 60 लाख रुपये रक्कम गोळा करून त्या मंदिराची उभारणी केली आहे. आणि हे मंदिर आपल्यापासून वसई तालुक्यात म्हणजे ज्यावेळेला उद्घाटन करण्यासाठी हिरे साहेबच आले होते, त्या हिरे साहेबांनीच असं बोललं आहे की आम्ही महाराष्ट्रावर फिरलो, जवळजवळ आम्ही सर्व मंदिरे 1627 मंदिर आहेत, त्या मंदिरापैकी सर्वात एकमेव उत्कृष्ट मंदिर हे कामणीचं मंदिर आहे, ते त्यांनी वर्णन केलं होतं. असं आता मध्यंतरी तुम्हाला म्हणजे कोरोना काळ आला होता, त्या काळामध्ये आपण सर्व समाज सर्व अखंड विश्व बंदिस्त होतो. या बंदिस्त असताना आपण काय करायला पाहिजे, तर त्यावेळेला आपण जर घरामध्ये बंद असल्यामुळे तो जो वेळ मिळत होता तो कसा हे करावा असा प्रश्न पडला होता. परंतु मी या ठिकाणी स्वतःचं निरीक्षण केलं किंवा आता आपण काय करू शकतो. तर मी तसं एक गोष्ट सांगायचं झालं की मी महसूल खात्यामध्ये तलाठी या पदावर काम करीत होतो. त्याच्यानंतर मंडळ अधिकारी होऊन नायब तहसीलदार पदापासून मी पोचलो होतो. आणि सेवानिवृत्तीनंतर हा जो कोरोना काळ आला, या काळामध्ये तर आता घरापासून आपण काय करणार, तेव्हा स्वतःचं आत्मपरीक्षण केलं आणि मला असं आढळून आलं की आपलं हस्ताक्षर हा चांगला नाही परंतु बऱ्यापैकी आहे. तर आपण थोडंफार रोजच्यावर काहीतरी रामदासावरून जी उक्ती आहे, तिचा माझी काहीतरी लिहावे प्रसंगी अखंडित वाचित होतात, या उक्तीनुसार तुम्ही आपला प्रतिनिधी सकाळ उठल्यानंतर धार्मिक आपल्या माझे वडील या सर्वांना माहिती आहे वारकरी पंथाचे होते आणि त्यांचे माझ्यावर अतिशय चांगले संस्कार आहेत. तर दररोज आमची इथे सकाळ संध्याकाळ पूजा अर्चना श्लोक घेत असत, अभ्यासही चांगला करून घेत असत. त्यांचं स्वतःचं अक्षर चांगलं होतं आणि आम्हाला त्याने अक्षर वळणदार काढण्यासाठी आम्हाला प्रवृत्त केलं
आमच्या तिघा भावांची ते स्पर्धा झाली कसं. तर असो तर हस्ताक्षर त्यात बऱ्यापैकी आहे म्हणून मी आपलं रोजच्या रोज लिहत गेलो. तदनंतर गावातले माझे मित्र शेजारी पाजारी यायचे आणि त्यांना एक दिवस दाखवलं किंवा असं असं मी लिखाण केलेलं आहे. तर मग त्यांनी सांगितलं बाबा हे अतिशय चांगलं आहे, तुम्ही हे कुठल्याही परिस्थितीत पुस्तकाद्वारे प्रकाशन केलं तर बरं होईल. तर मग ती डोक्यात कल्पना सुचली आणि मग हळूहळू त्या दृष्टीने कामाला सुरुवात केली आणि जवळ कोरोनापासून आतापर्यंत हे सगळं मी घेऊन काढत गेलो धरून प्रतिदिनी. आणि त्याची ही फलनिष्पत्ती म्हणजे हे आजचं इदम न मम हे पुस्तक. आता इदम न मम हे जे पुस्तक आहे, इदम न मम हा संस्कृत शब्द आहे. इदम म्हणजे हे, न म्हणजे नाही आणि म म्हणजे माझं, हे माझं नाही. त्याचा अर्थ असा आहे की या पुस्तकांतर्गत जे जे साहित्य आहे, जी जी संपदा आहे, धार्मिक संकलन आहे, श्लोक आहे, आरत्या अभंग पोह्या वगैरे वगैरे जे काय आहे, आरत्या पाळणं वगैरे, तर या सर्व गोष्टी ज्या आहेत या माझ्या स्वतःच्या रचलेल्या नाही. आपले जे ऋषीमुनी होते त्यांनी विविध ग्रंथ लिहिले आहेत. महाभारत असेल, रामायण असेल, ज्ञानेश्वरी ग्रंथ आहे, श्रीमद भगवद्गीता, विष्णू सहस्रनाम वगैरे जे मोठमोठे ग्रंथ आहेत, उपनिषद वगैरे, या सर्वांचा अभ्यास करून त्याच्यातून मला जे आपल्याला सर्वांना प्रचलित असं जे काय आहे ते सर्व मी संकलन करून फक्त माझ्या हस्ताक्षरामध्ये या पुस्तकामध्ये उतरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये माझं स्वतःचं कर्तृत्व काही नाही, माझी स्वतःची रचना काही नाही, म्हणून मी त्याचं कर्तृत्व माझ्याकडे घेत नाही. म्हणून या पुस्तकाचं नाव मी इदम न मम हे माझं नाही असं ठेवलेलं आहे. आणि आपण या पुस्तकाचं गेल्या महिन्यामध्येच उद्घाटन झाले. नालासोपारा येथे जी एक कुंभार समाजाची संस्था आहे, त्या संस्थेमार्फत या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. कारण मी मला याच ठिकाणी करून घ्यायचं होतं, परंतु उशीर झाला होता, नाहीतर पुन्हा कधी योग आला तर बघूया. तर अशा प्रकारे पुस्तक लिहिलेले आहे आणि ते संग्रहित होण्यासारखे आहे. कुणाला हवं असेल पुस्तक तर माझ्याशी संपर्क साधा. माझा जो नंबर आहे ते आमचे वळंबीकर साहेब ते तुम्हाला सांगतीलच. आणि या पुस्तकाचा जर वापर केला तर आपली जे प्रमुख दैवत आहेत, गजानन, गणपती, रामकृष्ण, दत्तात्रय वगैरे जे जी आपली प्रमुख दैवत आहेत, त्या दैवतांच्या प्रार्थना श्लोक वगैरे आहेत आणि आपण वाराप्रमाणे देखील त्या प्रार्थना वगैरे रोजच्या रोज आपण बोलू शकतो, म्हणू शकतो. अशा प्रकारे या पुस्तकाचं थोडक्यात मी विवेचन केलेलं आहे. बघा, तुम्हाला आवडलं असेल तर माझ्याशी संपर्क साधा. मी ते खुलेने पाठवण्याची व्यवस्था निश्चित करेन. बरीच जवळजवळ 500 पुस्तकं छापलेली होती, त्याच्यापेक्षा 250 पुस्तकं संपलेली आहेत, आता थोडीशीच आहेत. तरी कोणाला हवं असेल तर कृपया माझ्याशी संपर्क साधू शकता. आणि या ठिकाणी मला या मंडळाचे अध्यक्ष आणि सर्व आमचे दत्तात्रय रसायनजी यांनी मला या ठिकाणी 2 शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपला ऋणी आहे. आणि आपण सर्वांनी माझं बोलणं जे आहे शांतचित्ताने ऐकून घेतलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. आणि या ठिकाणी मी माझं मनोगत पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद कामळकर साहेब. जरी साहेबांनी म्हटलं की इदम न मम हे माझं नाही, परंतु आमच्या दृष्टीने ते तुमचंच आहे, आमचं आहे आणि संपूर्ण समाजाचं आहे. जोरदार काय साहेबांसाठी. आणि हे पुस्तक जर आपल्याला हवं असेल तर कृपया 70301208 या मोबाईलवर संपर्क करावा आणि आपण ते पुस्तक घ्यावं, आपल्या संग्रही ठेवावं. परत तुला एक का मोबाईल 70301208. यानंतर आपले मार्गदर्शक आम्हाला नेहमी प्रेरणादायी ठरणारे कुंभार समाजचे अध्यक्ष आदरणीय सभा चिंदरकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी तमाम कुंभार समाजाला मार्गदर्शन करावं.
क्लासला वगैरे माझे सहकारी आणि आमचे मार्गदर्शन हे अनेक संस्थांचे मार्गदर्शन रसाळकर साहेब म्हणजे आपल्या संस्थेचे कुंभार समाजाच्या जेवढ्या जेवढ्या संस्था आपल्या महाराष्ट्रात सगळ्यांचे मार्गदर्शक आणि माणसं म्हणतात ना नुसतं मार्गदर्शक नाही तर आपल्याला धन सगळ्यामध्ये अवतीला असं आहे. आमचे कुंभार समाज मुंबईचे अध्यक्ष शेदूरकर तुम्हाला लक्षात येईल की आता असे महाराष्ट्र कुंभार समाज नंतर आमचे पाटकर कोळंबेकर आणि कोथवडेकर आणि बाजूला त्या पद्धतीने चंद्रकांत साहेब विजय विश्वास गोवेकर साहेब म्हणजे बाजूला एवढ्या मुद्दाम आले नसल्या कार्यक्रमात नंतर आपले रमेश साहेब कुमार मुंबईचे आता होता आणि आपण सर्व उपस्थित रजू होते. आपला हा जो कार्यक्रम सातत्याने होतो एक आदर्श कार्यक्रम होतो. जसं आमच्या कुमार समाजाचा आणि त्याला उपस्थिती आपणही असतात कारण शेवटी कुमार समाज मुंबई आपल्या सर्वांची एक आवडती संस्था आहे. त्याचा आपण एक उत्सव आहात आणि आपले जे कार्यकर्ते आहेत रामचंद्र बरोबर साहेब आपल्या गावात असतात आता उत्तम काम करतो पण हे सुद्धा आमच्याबरोबर काम करून तेव्हा तयार झाले आणि त्यांनी अनेक वर्ष कामं चालू केले. कुंभार समाज मुंबईच्या संस्थेमध्ये अनेक कार्यकर्ते आतापर्यंत निघाले आणि त्यांनी आपल्या कुंभार समाजाचं व्रत आता ते नाना लोकांना बोललं सायकल हे सुद्धा हे सगळे लोक जे आहेत कुंभार समाज मुंबईच्या लोकांना पुढे गेलेले कार्यकर्ते आहेत. आणि कुंभार समाज संस्था गेली 60 वर्षे आता यंदाचं जे हे आहे हा हिरक मोसळी वर्ष आहे. आपल्या सर्वांच्या एखादा वर्ष कुंभार समाज मुंबईचा आपण साजरा करतो. आपण झालं आणि त्या संस्थेचे सुद्धा आपण सहभागी आहात आणि आपणही त्या संस्थेचे आतापर्यंत सर्वांनी उपयोग केलेला आहे कसा मिळाला त्याबद्दल मला खात्री आहे. आणि आपण या सातत्याने हे प्रयोग करतो आणि दुसरं हे नाही म्हणजे वधूवर जावं नाही पण इतर सुद्धा सांस्कृतिक कार्यक्रमात सुद्धा आपला सहभाग जास्त होतो ज्या गावकरी मंडळाचा आणि त्यांनी चालू ठेवलं आहे त्याबद्दल मला खूप अभिमान वाटतो. त्याबद्दल आपल्या सर्वांचं अभिनंदन आणि माझे दोन शब्द संबोधतो. जय हिंद जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. आपलं मार्गदर्शन आम्हाला नेहमी प्रेरणादायी असतं. खूप खूप धन्यवाद. यानंतर दोन मिनिटासाठी आदरणीय ती साडी या नंतर होतो की त्यांनी मार्गदर्शन करावं थोडक्यात. कुंभार समाजाचं आराध्य दैवत संत शिरोमणी गोरोबा काका यांना निर्विघ्न अभिवादन करून अशा कार्यक्रम समानिमित्त या ठिकाणी कोथवडे कुंभारवाडी ग्रामस्थ मध्ये हितवर्धक संस्थेच्या वतीने या ठिकाणी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे या कार्यक्रमाला उपस्थित असलेले ज्येष्ठ समाजसेवक उद्योगपती आणि संपूर्ण कुंभार समाजाला वारंवार मदत करणारे मग कोणत्याही संघटनातील असो दत्तात्रय रसाळकर साहेब त्याचप्रमाणे मुंबई कुंभार समाजाचे अध्यक्ष सन्माननीय मळेवाडकर साहेब कुंभार समाज मुंबईचे प्रमुख सल्लागार सन्माननीय सभा चिंतरकर साहेब चंद्रकांत साळवी साहेब विजय कुंभार साहेब त्याचप्रमाणे यशवंत शेंदूरकर आणि या संस्थेची धुराझंडी आपल्या खांद्यावरती घेतलेले आहे ते माझे शाळेपासून 5वी पासूनचे माझे मित्र अनिलजी साळवी मटकर साहेब की जास्त काही कोणाची नावं घेत बसणार नाही कारण तिथे वधूवर मंडळी बसलेली असतात. कारण आम्ही कार्यक्रम घेत असताना आम्हाला त्याची जाणीव आहे म्हणून वधूवर जे असतात त्यांचं आपल्या भाषणाकडे लक्ष कमी असतं. ते त्यांच्या मनामध्ये
जातं एकच असतो की आम्हाला जोडीदार कुठेतरी शोधायला पाहिजे, त्यासाठी आम्हाला वेळ द्या. म्हणून ही भाषणं जरा सगळ्यांनी आवडती घेऊन पुढच्या क्रमांकाला जेवढं लवकरात सुरुवात करता येईल तेवढं बरं होईल. मी स्वतः मंडळाला शुभेच्छा देतो आणि रसाळकर साहेबांना विनंती करतो. रसाळकर साहेब, आपण जसं सहकार्य इतर मंडळांकरता बाकीच्याही संस्थांना तसं सहकार्य करा आणि त्यांची अशी प्रगती होऊ दे. त्यांच्याही माध्यमातून समाजाचा भलं होते एवढंच मी 2 शब्द बोलतो आणि माझा भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वडोबा. धन्यवाद. आणि यानंतर आमच्या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय अनिल साळवी हे आपल्याला शुभेच्छा देतील. जय वडोबा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आपल्या मंडळाचे आशास्तंभ मंडळी आणि बंधू भगिनी, आजचा दिवस तुमच्यासाठी कोथवडे कुंभार हिंदुवर्धक मंडळाने त्यावेळेला डिसेंबर महिन्यापासून या कार्यक्रमाची संपूर्ण तयारी होत होती, तेव्हा सर्वांनी छोटा मोठा सर्व सभासद मंडळी हा कार्यक्रम कसाच आपण सादर करू आणि त्याला सर्वांचंच सहकार्य आम्हाला लाभलं आणि आता कार्यक्रम इथे होतो आहे. त्या कार्यक्रमामध्ये नृत्य स्पर्धा पण होती आणि वधूवर मेळावा पण होईल. माझे सर्व वधूवर जे उपस्थित आहेत, कारण तुमच्यासाठी गेले 3 महिने हा जो कार्यक्रम अस्तित्वात आणण्याकरता काही सर्वांनी जे काही श्रम घेतलेले आहेत, आमची फक्त एकच अपेक्षा असेल की आपण या स्थितावरती येऊन आमच्या मंडळाला तुम्ही सहकार्य करा, जेणेकरून ह्या कार्यक्रमाचे चीज झालं असं होईल. आणि निरोप घेताना साहेबांचे आशीर्वाद आम्हाला असलेच नेहमी लाभोत आणि तुमच्याही सर्वांचं असंच प्रकारे आम्हाला लाभोत. धन्यवाद. धन्यवाद. दादा, कोणताही कार्यक्रम करायचा असेल तर सहकार्य लागतो. दादांचं प्रकृती अस्वस्थ ठीक नसतानाही त्यांनी प्रचंड मेहनत केलेली आहे. सर्व मंडळाचे सचिव, त्यानंतर वधूवरून परिषदेचे प्रमुख, सगळे संपूर्ण कार्यकर्ते यांनी प्रचंड मेहनत केलेली आहे. कारण मुंबईसारख्या शहरामध्ये प्रचंड गर्दीचा प्रवास करून एखाद्या सुट्टीच्या दिवशी आपण एकत्र येतो आणि ते मोठं जिकिरीचं काम असतं आणि ते आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी केलं. सरकार साहेबांचं मार्गदर्शन होतं. साहेबांनी तन मन आणि धन संपूर्ण अर्पण करून आपल्या समाजासाठी हा कार्यक्रम आपण यशस्वी केलेला आहे. संपूर्ण सभागृह तुरुंब भरलेलं आहे. अजूनही समाज बांधव येतील. खूप खूप धन्यवाद. आलेल्या अतिथींचं अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे आपण त्या सगळ्यांचा सत्कार करूया. व्यवसायात साहेबांना विनंती करतो की त्यांनी आलेल्या मान्यवरांचं पुष्पगुच्छ त्यांनी स्वागत करावं. प्रथमतः सभा शंकरकर साहेब. हॅलो. साहेबांचा सत्कार आपण सर्वात शेवटी करणार आहोत. सपत्नी, कारण साहेबांच्या कार्यक्रमामध्ये प्रमुख आहेत. सर्व आहेत. सभा चिंतन साहेब समाजाला अनेक वर्षांपासून मार्गदर्शन करत आहेत. त्यांच्याही मंडळाला दर
दरवर्षी कार्यक्रम असतो त्यांच्याही काय जोरदार कार्यक्रम आपण आपल्या त्यांचं आणि आपलं मिळून सगळं आपलं आहे, आपला समाज आहे, आपण हा समाज पुढे नेऊया. खूप खूप धन्यवाद. आपण वेळात वेळ काढून आजच्या या कार्यक्रमासाठी आला. थँक्यू सर. त्यानंतर साहेबांच्या उजव्या बाजूला डाव्या बाजूला बसलेले आदरणीय चंद्रकांतजी साळवे अर्थतज्ञ, आपण त्यांना बोलूया. साहेबांना नेहमीच मार्गदर्शन करतात साळवे साहेब. आपण या कार्यक्रमाला आज आपणची पण आठवण होते, पण प्रकृती अस्वस्थामुळे आपण इथे आलेले कोल्हापूर साहेब. त्यानंतर विजय कुमार साहेब, आपण व्यासपीठावर आपल्या जे प्रतिनिधी आहे त्याला पण यांनी समाजात याचा सत्कार का होतो, त्यांनी समाजासाठी प्रचंड काम केलेलं असतं आणि म्हणून हा सत्कार त्यांच्यासाठी आपला सर्वांचा आहे. खूप खूप धन्यवाद साहेब. यानंतर विष्णू मळेवाडकर साहेब यांनी यांचा सत्कार करायचा आहे. यांनी आपल्या महाराष्ट्रातील मूर्तिकार यांना शाडू माती मुंबई महानगरपालिकेतर्फे जी रॉयल्टी दिली जाते किंवा आता पीओपीवर बंदी आलेली आहे, तर त्या शाडू मातीसाठी आणि गणपती जे मूर्तिकार आहेत त्यांना जागा उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. तर त्यांनी आपला फोन नंबर दिलेला आहे 9222512082. पुन्हा एकदा 9222512082. तर मूर्तिकार सगळे कलाकार आहेत आपल्या कुंभार समाजातील, त्यांनी साहेबांशी संपर्क साधायचा आहे. खूप खूप धन्यवाद. आपला अमूल्य वेळ काढून आजच्या या मेळाव्यासाठी आपण इथे उपस्थित राहिला. त्यानंतर यशवंत ढोंगरू शेजूरकर साहेब हे SEO आहेत आणि ते कुंभार समाजाचे उपाध्यक्ष आहेत. तसेच नवी मुंबई जिल्हा काँग्रेस OBC विभागाचे ते अध्यक्ष आहेत. काँग्रेसचं ते काम करतात, काँग्रेसचे ते निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. त्यानंतर महाराष्ट्र कुंभार समाज महासंघ कोकण विभागाचे ते उपाध्यक्ष आहेत. शेजूरकर साहेब हे नेहमी संपर्कात असतात, आमच्या समाजाच्या माझ्याही ते नेहमी संपर्कात असतात, आमच्या मंडळाची नेहमी ते विचारपूस करतात. सर आपण वेळात वेळ काढून इथे आला, खूप खूप धन्यवाद. त्यानंतर रमेश शाळवी साहेब ज्यांनी मला आपल्याला मार्गदर्शन केलं, त्यांचा सत्कार साहेब करत आहेत. शाळवी साहेब हे आपल्या मुंबई विभागाचं काम करतात, ते उपाध्यक्ष आहेत. अतिशय नम्र असे व्यक्तिमत्व. आपल्या समाजामध्ये अनेक ढिले आहेत, त्याचा हा एक ढिला. तर खूप खूप धन्यवाद. त्यानंतर कामडकर साहेबांना त्यांचा परिचय मगाशी आपल्याला झालेला आहे, त्यांचा सत्कार साहेबांनी करावा. ते कामडगावचे आहेत आणि त्यांचं आडनाव पण कामडकर आहे आणि त्यांनी खरोखरच कामड गावाला शोभेल साधेचं असं काम केलेलं आहे. जोरदार टाळ्या आपण कामडकर सरांसाठी.
खूप खूप धन्यवाद सर. आपलं काम आपले पहिलं पुस्तक झाले प्रकारचे दुसऱ्या पुस्तकासाठी आपल्याला शुभेच्छा. त्यानंतर भानुदास गोळे साहेब हे आपल्या पालघर किंवा ठाणे जिल्ह्याचं विभाजन होऊन 2 जिल्हे झाले, ठाणे आणि पालघर. आता ते पालघर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत आहेत आणि आपल्यासाठी अध्यक्ष आणि आपल्यासाठी खरोखर भूषण आहे. भानुदासजी खूप खूप धन्यवाद, आपला आभार. थँक्यू सर. त्यानंतर इथे व्यासपीठाच्या खाली काही मान्यवर बसलेले गिरवाडकर साहेब या विनंती त्यांनी यावं व्यासपीठावर. आदरणीय गिरवाडकर साहेब, मोहन गिरवाडकर हे नेहमीच आमच्या मेळाव्याला येत असतात आणि ज्येष्ठ माणसं या मेळाव्याला उपस्थित होतात. धन्यवाद साहेब. आपण समाजाची काळजी घेतात तसं आता आपण आपल्या प्रकृतीची पण काळजी घ्या. त्यानंतर आदरणीय धोंडू कलमकर साहेब हे नेहमीच आम्हाला मार्गदर्शन करतात. ते अध्यक्ष होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या समाजामध्ये जी अनेक लग्न जुळली त्याच्यामध्ये ती लग्न जुळवण्यामध्ये त्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे असे कळमकर साहेब. अतिशय प्रसिद्ध असं व्यक्तिमत्व. जोगेश्वरी विभागामध्ये त्यांनी कुंभार समाजाचा झेंडा फडकत ठेवलेला आहे. त्यानंतर मुंबई जिल्हा प्रमुख कुंभार समाज सामाजिक संस्था आणि आमचे युवा नेतृत्व आदरणीय आणि आमचे मित्र श्री अनिलजी चिपळूणकर साहेब, ज्याला संपूर्ण समाज अनिल या नावाने ओळखतो. अनिलजी आपण व्यासपीठावर यावं. त्यानंतर संजयजी साळवी यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. आणि तिचा नेहमी पाठिंबा असतो मला. परळ विभागामध्ये काम करतात. धन्यवाद. यानंतर संजयजी या आपल्या समाजाचे सचिव आहेत. तेही आपल्या समाज मेळाव्याला नेहमी उपस्थित असतात. दरवर्षी येतात. आमचे देणगीदार इतर शिक्षक आदरणीय ज्येष्ठ आम्हाला सीतारामजी नांदुरकर साहेब आलेले आहेत. त्यांनी यावं व्यासपीठावर. जोरदार टाळ्या असं समाजासाठी ते काम करतात. त्यानंतर आदरणीय श्री विश्वास नांदगावकर साहेब यालाही व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. त्यानंतर आपल्याला प्रिंटिंगमध्ये आपल्याला नेहमी सवय आणि संदर्भाची साडी यायला विनंती करतो की त्यांनी यावर व्यासपीठावर.
विश्वाजी नांदगावकर यांचा सत्कार होतोय. त्यानंतर एक विशेष सत्कार इथे होतोय की आमच्या कुंभारवाडी समितीचे परिधीवर काम करतात आणि आता ज्यांनी सायकलशी ग्रामीण डिलरशिप सहकारी पतसंस्था कोटवडे यांचं नाव फेब्रुवारी 2000 साली फक्त 250 सभासद होते. भाग वाढलं होतं 25,000 आणि आता त्यांनी 31/24/ला 614 सभासद आणि जवळजवळ 3.5 कोटी त्यांचा भाग वाटला झालेला आहे. आणि त्याचे सर्व जे आता 15% लाभांश देतात आणि आमच्या गावचे कार्यकर्ते ज्यांना साईलक्ष्मी ग्रामीण डिलरशिप पतसंस्थेला कोकण भूषण पुरस्कार यंदाचा जाहीर झालेला आहे. त्यापैकी अनंत तुकाराम फणसोकर यांना मी हे व्यासपीठावर विनंती करतो. आपण जोरदार टाळ्या वाजवूया. आमच्या मंडळाच्या हिशोबाचं कार्यक्रम काम पाहतात आणि आपल्या गावचं एक प्रतिनिधित्व म्हणून त्यांचा आपण इथे सत्कार करतोय. त्यांचेही इकॉनॉमिक म्हणजे आर्थिक क्षेत्रामध्ये सहकारी सोसायट्यांमध्ये अतिशय मोठं योगदान आहे आनंदी फणसोकर. आणि आता ते सेवानिवृत्त झाले तरी हे काम त्यांनी चालू ठेवलेलं आहे. खूप खूप आभार आहे. रसाकर साहेबांचे त्यांच्या असे साहेबांचे असे सत्कार होते. त्यानंतर चंद्रकांत साहेब साहेब ज्यांनी आपल्याला प्रिंटिंगमध्ये सहकार्य केले या खूप मोठं सहकार्य आहे. स्वतः प्रिंटिंग पुढे असतात त्या गावी. खूप खूप धन्यवाद साहेब. असं सहकार्य यापुढे राहावं. यानंतर या कार्यक्रमासाठी सहकार्य केले त्यामुळे आदरणीय चंद्रकांत मटकर साहेबांचा सत्कार होते. चंद्रकांत मटकर मी रसाळकर साहेबांना विनंती करतो की मटकर साहेबांचा सत्कार करावा. त्यानंतर मंडळाचे अध्यक्ष आदरणीय अरविंद शाही, उपाध्यक्ष आदरणीय श्री रमाकांती कोलपेकर या तिघांचा सत्कार. हा खरा सत्कार मंडळाचा जो आहे तो सर्वांचा सत्कार आहे. पण वेळेअभावी आपण एक प्रतिनिधी म्हणून आपण यांना घेणार आहोत. मंडळाचे अध्यक्ष उपाध्यक्ष त्यानंतर मंडळाचे सचिव मनोज देवरेकर, श्रीकांत पुरंबरेकर, अशोक मालगुणकर हे यांचेही सहकार्य असतं. त्यांनी यायचं याच्यासमोर व्यासपीठावर त्यानंतर या कार्यक्रमाचा उत्तरार्धामध्ये जो कार्यक्रम असतो वधूवर मेळावा त्याचं सर्वा आदरणीय श्री राजेंद्रजी फणसोकर यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. त्यानंतर आमचं संपूर्ण मंडळ रत्नसागर क्रिकेट संघाचे प्रतिनिधी कॅप्टन यांनी व्यासपीठावर यावं. रत्नसागर क्रिकेट संघ याचे प्रतिनिधी यांनी व्यासपीठावर गेला. फणसोकर, राजेंद्र फणसोकर. मला वाटतं इथे अनेक मान्यवरांनी त्याची नावं खरोखरच माहीत नाही. पण जशी माहिती होती तसं आपण कार्यक्रम जर कसा पुढे जाईल तशी आपण त्याचा सत्कार करणार आहोत. आणि हा सगळ्यांचा सत्कार हा आपलाच सत्कार आहे असं मानून कोणत्याही प्रकारचा राग न म्हणता आपण तो स्वीकारायची विनंती करतो. आणि सगळ्यात शेवटी असं म्हणतात की देणाऱ्याचे हात आधार. बरोबर आपल्या समाजासाठी अनेक वर्ष मला वाटतं मंडळाच्या बाबा किंवा मेळावा असेल 21वा मेळावा म्हणजे खरोखरच मॅरेथॉन आहे एक प्रकारची. आणि ते अधिक काम रसाळकर चालू ठेवलेलं आहे. कोरोनामध्ये थोडासा मध्ये गॅप पडला. मी
साहेबांच्या पत्नी सौ नीरू दत्तात्रय रसाळकर मॅडमला विनंती करते यावं आणि आपण जोरदार टाळ्यांच्या गटामध्ये या दोघांचा सत्कार या कार्यक्रमाच्या शेवटी आपण करावं. आपण सगळ्यांनी जागेवर उभारले आणि टाळाव्या त्याच्यासाठी सगळ्यांनी एक मी फक्त जोरदार टाळायला पाहिजे. आमचे अध्यक्ष हो दोघांना सपत्नी सत्कार होते साहेबांचा बरोबरच आपल्यासाठी हा एक मानाचा क्षण आहे. आपल्या अध्यक्षांच्या पत्नी आदरणीय सौ सावली मॅडम रसाळकरांचा सत्कार करतात आणि साहेबांचा सत्कार होतोय. साहेब ही मानसिक अशी प्रार्थना करतो की आपल्याला निरोगी आणि उलटलं आयुष्य लाभो आणि समाजासाठी आपण असंच काम चालू ठेवावं. आणि या कामी साहेबांचे सगळे पुत्र जे अमेरिकेला आहेत जे आता जे उद्योग चालवतात गोरेगावमध्ये जिजू रसाळकर असतील त्यांचे दुसरे पुत्र असतील हे नेहमीच त्यांचं सहकार्य आपल्याला असतं. संपूर्ण कुटुंब त्यांच्या सुनबाई या सगळ्यांचं सहकार्य आपल्याला असतं. आपल्या समाजाप्रती आपण किती जगलो यापेक्षा आपण कसं जगलो याला महत्व साहेब देतात. आणि कधी हा अहंकार नाही, अहंकाराचा गवरेश नाही असं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय रसाळकर साहेब. साहेब खूप खूप धन्यवाद. जाता एवढंच म्हणेल, मातीचे सोने करणारे आपण कुंभार, मातीचे सोने करणारे आपण कुंभार, पलटीचेही आपण शिल्पकार. प्रबोधन करून प्रकाश देऊ दारोदार, समर्थ समाज करू साकार, समर्थ समाज करू साकार. तुला मी सर्व समाज बांधवांना या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मला एक सरकार साहेब नंदू गोविलकर साहेब आलेले आहेत, त्यांचे मित्र आहेत, त्यांनी पुन्हा एका व्यासपीठावर गोविलकर साहेब. आणि यानंतर इथे मान्यवर आलेले आहेत, नृत्य आहेत. आपण गुणगौरव समारंभ करून घेणार आहोत कारण अनेक मान्यवरांना जायचं आहे. तर मी आदरणीय श्री मनोहरजी कोथवडेकर यांना विनंती करतो की त्यांनी पुढील सूत्र हाती घ्यावी. मनोहरजी कोथवडेकर. नमस्कार. मी रसाळकर साहेबांना विनंती करतो की श्री उत्तम कोळंबेकर उत्कृष्ट संचालक तसेच उत्कृष्ट अभंगही राहतात तर त्यांच्या सत्कार्य रसाळकर साहेब करतो. श्री उत्तम कोळंबेकर त्यांच्या पत्नीला मी सुद्धा बोलवतो. त्या सुद्धा उत्कृष्ट असं युट्यूबवर त्यांचं चॅनल आहे छोटंसं. सर्वांनी जोरदार टाळ्या. उत्कृष्ट संचालन आणि उत्कृष्ट सहभागी झाले उत्तम पडले. त्यानंतर मी श्री राजेंद्र बनसोडकर यांना मी मंचावर येण्याची विनंती करतो. श्री राजेंद्र बनसोडकर. नमस्कार मंडळी. श्री मनोहर कोथवडेकर
हे 10वी-12वीमध्ये जे उत्तीर्ण झाले त्यांचे स्वीकारले. नमस्कार. कोतवाडी कुंभारवाडी युवक मंडळाच्या वतीने आम्ही दरवर्षी SSC उत्तीर्ण, 12वी उत्तीर्ण आणि विशेष पुरस्कार सादर करतो. त्याप्रमाणे आता मी SSC उत्तीर्ण यांची नावं वाचणार आहे. त्यांनी कृपया मुलांनी किंवा त्यांच्या पालकांनी स्टेजवर यायचं आहे आणि आपला सत्कार घ्यायचा आहे. पहिलं नाव आहे आरुषी श्रीकांत वहाळकर, SSC उत्तीर्ण 89.60%. आरुषी श्रीकांत वहाळकर 89.60%. दुसरा नंबर आहे सिद्ध उत्तम कोळंबेकर, SSC 90.60%. आपल्या उत्तम कोळंबेकरांचा मुलगा आहे. आला नाही, घ्या तुम्हीच घ्या. सिद्ध आज आयुष्याला नाहीये, त्यांच्या वडील आणि आई स्वीकार करत आहेत. जोरदार टाळ्याने आपण त्यांचं स्वागत करूया. पुढील नंबर आहे ध्रुव चंद्रशेखर फणसोकर, SSC 81%. ध्रुव चंद्रशेखर फणसोकर. त्यांचे पालक असतील तर त्यांनी कृपया स्टेजवर यायचं आहे. ध्रुव चंद्रशेखर फणसोकर. महिलांसाठी हळदी कुंकूचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. ध्रुव चंद्रशेखर फणसोकर. पुढचा नंबर आहे सिद्ध अजित नेवरेकर. सिद्ध अजित नेवरेकर, SSC 84%. पुढचा क्रमांक आहे वेदांत विकास फणसोकर, SSC 87.60%. वेदांत विकास फणसोकर. यानंतर विशेष सत्कार आहे निधी भारत कोतोरेकर, कराटे चॅम्पियनशिप 2024-25 गोल्ड मेडल मिळालेला आहे तिला. शेअर स्टेट यूथ गेम्स महाराष्ट्र. निधी भारत कोतोरेकर. अरे वा, व्हेरी गुड. छत्रपतीची निवड झालेली आहे आता. निधी भारत कोतोरेकर, कराटे चॅम्पियनशिप 2024-25 गोल्ड मेडल, शेअर स्टेट यूथ गेम्स महाराष्ट्र. आता छत्रपतीची निवड झालेली आहे.
यानंतर विशेष सत्कार आहे लक्षणा परुक्कर, सेकंड UDTF नॅशनल कराटे डिओ चॅम्पियनशिप 2025. लक्षणा परुक्कर. यानंतर सत्कार आहे श्री चंद्रकांत कुंभार. हे आमच्या मंडळाला पदोपदी सहकार्य करत असतात. चंद्रकांत कुंभार. चंद्रकांत कुंभार. यानंतर विशेष सत्कार आहे साऊंड ऑपरेटर विलास जाधव आणि कृपया स्टेजवर येते. विलास जाधव. यानंतर आता आपल्या निर्देशनाला होणार आहे आणि त्यानंतर आपला वधूवर मिळव. मी वधूवरांना विनंती करतो की त्यांनी
चहाचा कप पण थोडासा सर्व मान्यवरांनी धन्यवाद देतो आणि पुढील सूत्र मंडळाच्या कार्यक्रमात केलेले आहे ते देवाच्या खाली घ्यायचं आहे. आता इथे नृत्य स्पर्धा सुरू होणार आहे. पुढील सूत्र मी सुधारित कॉर्पोरेटर यांच्याकडे त्यांची नावाची यादी आलेली आहे त्याप्रमाणे नृत्य स्पर्धेला आपण सुरुवात करावी. ते झाल्यानंतर अतिशय बहारदार नृत्य सादर आहे आणि त्यानंतर कार्यक्रमाच्या उत्तरार्धामध्ये अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे परिचय मिळावा आणि त्या मेळाव्यासाठी सर्व पालकांना विनंती आहे की जे वधू आणि वर आहे त्यांनाच आपण स्टेजवर इथे बोलवणार आहोत. त्यांचा फॉर्म वाचल्यानंतर ते जर असतील तर त्यांनी नक्की या ठिकाणी यायचं आहे जेणेकरून वधू आणि वर याचा परिचय सर्व समाजाला होईल आणि त्याचा उपयोग त्यांनाही होईल. पुन्हा एकदा सर्व समाज बांधवांना सर्व मान्यवरांना सर्व विजेत्यांचं मी अभिनंदन करतो. मान्यवरांचं आभार मानतो आणि कार्यक्रमाची पुढील सूत्र आहे की मी श्रीकांत कोळंबेकर यांच्याकडे त्यानंतर जे वधूवर पालक आलेले असतील तर त्यांची नोंदणी वधूवरांची नोंदणी इथे या गाड्या बाजूला आमच्या मंडळाचे कार्यक्रम घेत आहेत तर त्याची नोंदणी केली पाहिजे. केल्यानंतर वधू आणि वराचा परिचय आपण करणार आहोत. तरी कृपया सर्व समाज बांधवांना विनंती आहे की नवीन नोंद असेल तर ती करून द्यावी. आलेले समाज बांधव कार्यक्रम संपलेला नाही. अजून बहात्तर असा पुढे कार्यक्रम आहे. आपण आपल्या समाजातील जे सुंदर कोण जी मुलं दाखवून आले आहेत त्यांचं कौतुक करण्यासाठी इथे आपण समारोहामध्ये सांगायचं आहे. श्रीकांत कोळंबेकर येऊ नये येऊ नये निघणार आहे थोडे वेळ निघते ती थोडे वेळ तिला मिटिंग आहे. बरं आहे ना सध्या कुठे नवी मुंबईला गेला नवी मुंबईला कुठे अच्छा कोपर गावाला शाळा पुरल्याला हो आहे म्हणजे आहेत तिथेच ना राहिले 6 वर्ष आहेत. तुझा भाऊ काय करतो फोटोग्राफी चालू भाऊ DST मध्ये हो तो फोटोग्राफी पण करतो.
चालू आहे. त्यांना गावाला यायचं तुझ्या बाबांना भेटायला मी विचार करतो काय यायचं. 11 मेला ना 10 मेला मोठे कार्यक्रम पण असतात. नाटक नंबर वगैरे त्याच्यामध्ये त्या तुमच्या सुंदरकर वगैरे येणार आहे म्हणून बरेच जण आले होते. काय सुंदरकर वगैरे आणि ती म्हणजे परळची बँक पासून संबंध आहे ना. मी पण तिथे एक 2-3 वर्ष त्या दिवशी चेक दिला ना ते म्हटलं दरवर्षी येतो राजूने मला दिला म्हणजे आढावा पहिला बघितलं. राजू मागे पडद्या मागे असतो पुढे येत नाही का इंडिया पाकिस्तान मॅच असे भरपूर किती झाला. मी आलो त्या वेळेला त्यांचा अपडेट झाला होता तो निगेटिव्ह होता त्याची पण माहिती चान्स आहे काय मला आम्ही शोधतो. अरे मामा नमस्कार काय म्हणता. बरं आहे म्हटलं जाऊया. आता फिरत आलो त्या माटून नाही नको यार काय फोन करायला ठेवून द्या कशाचा चान्स आहे आपल्याला. बघूया 4 बॉल शिल्लक आहे. नाश्ता नाही करत आहे चालू आहे. सगळ्या भेटतोय का भेटतो कधी असते मग या भेटते पीएच संडेला हल्ली भेटते सुट्टी. मामा ते बघा कोणी असतील तर जमवून आले हे जरा नाश्ता करा. इथे कोणते पण जमवता का. नमस्कार. श्री संजय केळकर कोथोडे ग्रामस्थ मंडळ उपाध्यक्ष यांचं तिथे आगमन झालेलं आहे. त्यांचं आम्ही मंडळातर्फे हार्दिक स्वागत करणार आहोत. श्री संजय केळकर. अरे त्यात काय आपण इंटरेस्ट होतेल्या मी ज्या स्पर्धांची नावं देत आहे त्यांनी करायचं आहे. प्रथम स्पर्धक आहेत आरुषी श्रीकांत वाळकर लावणी. त्याच्यानंतर आहे कृष्णा श्रीकांत वाळकर लावणी. तत्पूर्वी मी संजय केळकर यांना मी मंचावर आणि त्यांचा रस्ता करणार आहे श्री रसाळकर साहेब.
मंडळाचे अध्यक्ष अनिल साळे आपण बोलण्याचा प्रयत्न करतो की अनिल साळे काय प्रॉब्लेम काय नाही वेळ आहे खायची वेळ आणि आता मला भूक नाही आता हा टाईम नाही घरी आले की चहा वगैरे उपाध्यक्ष आणि मुस्लिम प्रकारचे अध्यक्ष आदरणीय संजयजी महेश्वर आमचे वर्गमित्र कार्य आणि आमच्या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय अरविंद साळे त्यानंतर त्यांचे सहकारी आणि आमच्या मंडळाचे कमिटीवरचे सदस्य आदरणीय नरेंद्रजी मोहिते यांनाही सर्वोच्च राजीनामा द्यावा. संजय कोटे आणि एक विशेष सत्कार होतोय. आपण या सुंदर आणि ऐतिहासिक क्षणांची फोटोग्राफर त्यानंतर एक विशेष सत्कार होतोय. अनेक वर्ष फोटोग्राफी करतात. त्यानंतर धन्यवाद. त्यानंतर एक विशेष सत्कार इथे केला जातोय. मृण्मयी मनोहर कोटवडेकर LLB मुंबई आणि त्यांनी वकिलीचे शिक्षण आहे ते लंडनला घेतलेलं आहे आणि आपल्या मंडळाचे सक्रिय कार्यकर्ते जे अंतर्गत विशेष म्हणून काम करतात ते आदरणीय मनोहर कोटवडेकर यांच्या त्या कन्या आहेत. LLB मुंबई आदरणीय मृण्मयी मनोहर कोटवडेकर यांना आम्ही त्यांच्या पप्पा आणि मम्मीला पण विनंती करतो. खरोखरच त्यांच्यासाठी आणि आमच्यासाठी हा एक अभिमानाचा क्षण आहे. त्यांची आई मृण्मयी मम्मी आहे का आपण जोरदार खेळामध्ये आणि आपले काही प्रॉब्लेम असतील वकिलीच्या संदर्भात तर आपण त्यांची फी देऊन संपर्क करायला हरकत नाही. फुकट नाही मोफत नाही पण सल्ला मात्र मोफत मिळेल. मृण्मयी तुझा आम्हाला खूप खूप अभिमान वाटतो. खूप खूप मोठी हो. धन्यवाद. आता नवीन आलेले समाज बांधव यांचा पालक
सहभाग होणार असेल तर त्यांनी आता आण्याची नोंद करायची आहे. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय प्रसारकर साहेब मुंबईला खास सत्कार करत आहेत. आपल्या समाजातील सर्व मुलं सर्व युवक आता खूप चांगलं शिक्षण घेत आहेत. कधी कधी महाराष्ट्रामध्ये असतो देशभरामध्ये असतो जगभरामध्ये शिक्षण घेतल्यानंतर त्याची जात विचारली जाते. आपण जातीने नाही तर शिक्षणाने आपण खूप मोठे होते याचे कृतीबद्ध उदाहरण आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला एक मंत्र दिलेला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि म्हणून शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. मी प्रत्येक समाजातील मागणं हेच सांगेन की आपल्या मुलांना खूप खूप शिकवा. शेवटपर्यंत अगदी मोठ्या हुद्द्यावर जाईपर्यंत त्याला शिक्षण त्यांचं केलं पाहिजे आणि तेव्हाच आपली मुलं आणि आपला समाज मोठा होईल. आदरणीय प्रसारकर साहेब मुंबईचा सरकार आपल्या समाजातील आपल्या मंडळातील वकील यांनी आपली कमी आहे आणि बरोबरच याचा सार्थ अभिमान आपल्याला आहे. खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा सर्व समाज बांधवांचा मी आभार मानतो आणि शेवटपर्यंत या कार्यक्रमाला आपली उपस्थिती आपली जी आहे ती प्रार्थनीय आहे. स्वीकार. हॅलो, तर आता नृत्य स्पर्धेला सुरुवात करूया. प्रथम स्पर्धक आहे आरुषी श्रीकांत कमालकर. सॉरी, रेश्मा श्रीकांत कमालकर. सर्वांनी बसून घ्या. आता आपण थोड्या वेळ नृत्य स्पर्धेला सुरुवात करूया. प्रथम स्पर्धक आहे रेश्मा श्रीकांत वाळकर आणि निवडत आहे महाराष्ट्राची लावणी. कृपया सर्वांनी बसून घ्या. कृपया सर्वांनी बसून घ्या. नृत्य स्पर्धेला सुरुवात होत आहे. प्रथम स्पर्धक आहे रेश्मा श्रीकांत वाळकर आणि निवडत आहे महाराष्ट्राची लावणी. कृपया शांतता राहा.
त्यानंतर श्री रजनी मुरवाडकर आई भवानी, बघा पहा एवढे वयस्कर असून सुद्धा ते चांगलं नृत्य करणार आहे. जोरदार टाळ्या वाजवून दे. त्यानंतर नेहल किती कोळंबेकर जोगवा तयार आहे सर. नेहल किती कोळंबेकर, स्वरूप कोळंबेकर, त्याच्यानंतर थोडा ठिकाणी निवडीकर. चला सुरुवात करूया. श्री रजनी मुरवाडकर यांच्या आई भवानी या नृत्यासाठी.
बघा एवढं वयात सुद्धा छान केलेले आहे. जोरदार एकदा पुन्हा टाळ्या वाजवून या आरतीसाठी. दरवर्षी कार्यक्रमाला आपल्या उपस्थित असतात. त्यानंतर मी नेहाल नितीन कुर्लेकर जोगवा आता ही ग्रुपली नेहाल नितीन कुर्लेकर जोगवा आहे गाणं आहे. साक्षात नितीन आहे त्याच्यावर
त्यानंतर सुरुवात त्यानंतर आहे स्वरूप कोळंबेकर मी जयचे अंकुर त्याला करून तयार आहे देखील वाजेल ना आपल्याला तू ह्याच्यावरती टाकणारच आहेस ना.
मानसी श्रीकांत वाळकर, लावणी रिकॉर्ड
त्यानंतर एक पात्री असं नाटक होणार आहे 3 मिनिटाचं आहे. स्वरा गजानन देवरेकर. स्वरा गजानन देवरेकर एक पात्री असं नाटक आहे. कृपया शांतता राखा आणि जे बाकीचे उभे आहेत त्यांनी कृपया करून बसून द्यायचे आहे. पुढे चेअर खाली आहे. एक विनंती आहे. चला आता एक पात्री नाटक घेऊया स्वराचं. मी उत्तम कोळंबेकरांना मंचावर बोलण्याची विनंती करतो. श्री उत्तम कोळंबेकर तयार आहे. आणि त्यांचा वसा स्वरापुढे चालवल्यावर प्रचंड काळामध्ये आणि भविष्यात नाटकामध्ये किंवा सिनेमामध्ये आपल्याला आणि त्यानंतर आणि या अभिनयासाठी स्वराला आमच्या मंडळाचे कलाकार श्रीकांत कोळंबेकर यांच्याकडून 200 रुपयांचा रोख पारितोषिक झालेला आहे. विनंती करतो त्यांनी खूप सुंदर अभिनय आणि मला मे महिन्यामध्ये आपण कोकणची लोकधारा कार्यक्रम साजरे करण्यावर बसवले होते. तर त्या कार्यक्रमामध्ये 10 ॲक्ट अधिक त्याच्यामध्ये आपण सादर करावा अशी विनंती
करतो. त्यानंतर आता जो नृत्य स्पर्धेचा कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये अतिशय बहादर अशी नृत्य सादर केली गेली. तर आम्ही कोणाचा क्रमांक इथे काढलेला नाहीये. तर मंडळाने असा निर्णय घेतला की सगळ्यांनाच आपण बक्षीस देणार आहोत. तर मी नाव असलं आपण व्यासपीठावर आदरणीय रसाळकर साहेबांना विनंती करतो, अभिजित साळव्याला विनंती करतो की व्यासपीठावर यावं आणि आमच्या या सुप्त कलाकारांना सुप्त गुण ज्यांनी दाखवले त्याला बक्षीस द्यावे. प्रथम नेहल नितीन कोळंबेकर. तत्पूर्वी एक घोषणा करतोय, महिलांसाठी आपण एक बातमी चेंडू टाकली अशी स्पर्धा ठेवलेली आहे. दरवर्षी आपण ठेवतो. तर ती स्पर्धा व्यासपीठाच्या उभ्या बाजूला होणार आहे इकडच्या भरण्यामध्ये. तर ज्यांना भाग घ्यायचं त्यांनी लगेच आपली नावं किंवा आपली उपस्थिती दर्शवायची आहे आणि त्याची 3 पारितोषिकं आपण रोजच्या स्वरूपात देणार आहोत. नेहल नितीन कोळंबेकर. नेहलने पण अतिशय सुंदर असं नितीन कोळंबेकर यांची कन्या आहे. नेहल पण पालक आहेत का नेहलचे? ठीक आहे. त्यानंतर त्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया. भविष्याची कला असणार आहे. गेल्या वर्षी पण छानपैकी नृत्य सादर केलं होतं. अभिनंदन मला तुझं आणि रसाळकर साहेबांकडून तुझं कौतुक होत आहे. जोरदार टाळ्या वाजवूया. त्यानंतर स्वरूप रघुनाथ कोळंबेकर. आमच्या मंडळाचे कार्यकर्ते रघुनाथ कोळंबेकर यांचा सुपुत्र आणि त्यांनी या कार्यक्रमासाठी फोटोग्राफी केलेली आहे. असा स्वरूप रघुनाथ कोळंबेकर यांनी मराठी नृत्यावर काम केलं. आता 27 फेब्रुवारीला आपला मराठी राजभाषा दिन आहे. त्याच्या पूर्वसंध्येला त्यांनी सुंदर असं मराठी अभिमान गीत सादर केलं. स्वरूप तुझं खूप खूप कौतुक आणि भविष्यातला एक चांगला कलाकार आहे. त्यालाही आपण शुभेच्छा देऊया. त्यानंतर स्वरा गजानन नेवरेकर. स्वराला आपण शुभेच्छा देऊया. रसाळकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी स्वराला हे बक्षीस द्यावं. त्यानंतर आपल्या या समाजाचे भूषण आहेत सगळे आणि बरेचसे कलाकार आहेत. मगाशीच म्हटलं होतं की कुंभार समाजामध्ये पडद्यामागे आपण हे व्यासपीठ त्याला उपलब्ध करून देतोय आणि ते आपल्या समोर येत आहेत आणि भविष्यातले सगळे कलाकार आहेत. बरोबरच त्यांना खूप शुभेच्छा. त्यानंतर आरुषी श्रीकांत वाळकर आणि ग्रीष्मा श्रीकांत वाळकर या भगिनींना आम्ही दोघींनाही विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. आमच्या मंडळाचे ज्येष्ठ म्हणजे मार्गदर्शक मंडळाचे माजी उपाध्यक्ष आदरणीय श्री मंगेश लक्ष्मण फणसोकर यांच्या त्या नाती आहेत ती मंगेश मामाला पण विनंती करून गेली आणि आपल्या नातीचा गौरव होताना त्यांनी पाहिजे आहे. मामांची कसं नाही ते आज इथे आलेले आहेत आणि या दोघींचं वैशिष्ट्य असं की त्यांनी नृत्य क्षेत्रातलं संगीत विशारद नृत्य कथक वगैरे आणि शास्त्रीय ज्ञान त्यांनी घेतलेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्या ज्या अदा होत्या त्या खरोखरच शास्त्रीय नृत्यावर त्यांचे सर्व लावणी हे सादर केलेली होती आणि ते रसिक प्रेक्षकांना आपल्या समाज बांधवांच्या मनात असल्याची सुद्धा केलं होतं. तर या दोघी महाराज त्यांनी आमच्या त्यांचं खूप कौतुक आणि याही भविष्यातल्या नृत्य विशारद आहेत अशा त्यांना आपण शुभेच्छा देऊया. आणि त्यानंतर यांचे मोठमोठ्या थिएटरला कार्यक्रम होतात. फेसबुकला जर तुम्ही पाहिलं तर जर कुठे कार्यक्रम असेल तर नक्की आपण त्यांचं कौतुक करण्यासाठी आपण जावं. खूप खूप धन्यवाद, आभार रमेश मामा. आणि शेवटचं साहेब आमच्या ॲम्बिशियन मॅन दुमाडकर साहेब, रविदास दुमाडकर साहेब, मला वाटतं
साठीचे युवा गंजन गुलवडकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. त्यांनी सालाबाद समळे आई भवानी तुझ्या कृपेने एक गोंधळ नृत्य सादर केलं. अनेक वेशभूषा करून त्यांचं वय आपल्याला इथे दिसतंय मोठ्यामधून आणि म्हणून मी त्यांना विचारण्याने म्हटलं जोड्या गावाच्या समाजभूषा नंतर निवाडकर साहेब त्यांचं सत्कार इथे होते. साहेबांना आपण आणि महालक्ष्मीच्या घरी निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो असे आपण आवाज करूया. आणि काही काही दिवसापूर्वी थोडासा आजारातून ते मुक्त झालेले आहे आणि त्यांनी सुंदर असं नृत्य सादर केलं मंडळाच्या वतीनं. त्यांचे खूप खूप आभार. आणि यानंतर मी रसाळकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी यावर्षी आपण कोकणची लोकधारा ही संकल्पना घेऊन आपण कार्यक्रम करणार आहोत. तर त्याच्या पोस्टरचं अनावरण आपण करावं आपल्या शुभारचे अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि मी सगळ्या समस्त महिलांना विनंती करतो की या संपूर्ण कार्यक्रमामध्ये मंगळागौर असो नृत्य असो या संपूर्ण कार्यक्रमामध्ये मुंबईमध्ये सराव करून आपले गावचे ग्रामीण भागातले सगळे असे कलाकार घेऊन आपण कार्यक्रम करणार आहोत. मी रसाळकर साहेबांना विनंती करतो की तिथे जावं लागेल. अध्यक्ष हरिणी सावळी राजेंद्र फडतोपुर आणि आमच्या मंडळाचे कार्यकर्ते या सर्वांना विनंती करतो की त्यांनी कोकणची लोकधारा या पोस्टरचं अनावरण करावं आणि या कार्यक्रमाची रंगीत तालीम सरावाला आपण शुभेच्छा द्याव्या. यानंतर महिलांसाठी बादली चेंडू टाकणे स्पर्धा होणार आहे. त्याचीही लोक पारितोषिक दिलं जाणार आहे. तर कृपया आपण मोठ्या संख्येने भाग घ्यावा आणि लगेचच आपण हे चालू असताना आपण व्यासपीठावर लगेच वधूवर परिचय देण्यापासून आहे त्याची सुरुवात करणार आहोत. सर्व पालकांना विनंती जे वधू आणि वर आहे त्यांनी व्यासपीठावर येणं खूप गरजेचं आहे. क्रमांक आहे लक्षात ठेवा. पोस्टरचा अनावरण 2 वाजूया. कोकणची लोकधारा आमचा कोकणी साखरपणी कुठेही या महाराष्ट्रामध्ये कलेमध्ये आपण कुठेही मागे नाही. आणि म्हणून या कोकणी लोकांनी कोकणी साखरपणाने आपली कला कोणती असो कशामध्ये असो कमान असो त्यानंतर शक्तीवाले पुढेवाले बाल्या डान्स असो किंवा इतर डान्स असो कमान असो ही कला आपली आपण जपलेली आहे. त्याचा अनावरण रक्तसागर क्रिकेट संघ संपूर्ण असं मंडळ यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम जोरदार करायला पाहिजे. कोकणची लोकधारा आणि याच्या सरावाला मुंबईमध्ये आता लगेच सुरुवात होणार आहे. रसाळकर साहेबांना खास धन्यवाद. आणि साहेबांनी मे महिन्यामध्ये या कार्यक्रमासाठी उपस्थित राहायचे सहभागी आता मी या निमंत्रण देतोय. धन्यवाद. त्यानंतर महिलांनी आपल्याला राष्ट्रपतीच्या विभागातला आपण या स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचे आहे. तिथे दिलीप कोटोडेकर, श्रीकांत कोळंबेकर, मनोज मुंडेकर, अजय कोटोडेकर, निखिल मालुसकर अशा आपल्या मंडळाचे हिमांशू फंडोळकर अशा मंडळाच्या असे युवा कार्यकर्ते आहेत. त्यांनी या स्पर्धेचं परीक्षण करायचं आहे आणि लगेचच ही स्पर्धा संपन्न करायची आहे. तर यानंतर आपल्याकडे फक्त 1 तास आहे.
उपस्थित आलेला आहे. स्वरूपला विनंती आहे त्यांनी व्यासपीठावर यावं. ठीक आहे, व्यासपीठाच्या समोर एक जागा दिसते मी मनोहर पटोले विनंती करतो त्यांनी व्यासपीठावर यावं आणि स्वरूपला बक्षीस द्यावं. जोरदार टाळ्या स्वरूपसाठी मनोहर पटोलेकर त्याचं सत्कार करते. धन्यवाद. फोटो दाखवून स्वरूप खूप कौतुक, खूप मोठा हो. स्वरूपचा विषय म्हणजे हार्मोनियम पण छान होतो आणि गायक पण छान होतो. त्याला भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. हा जो स्टेज होता तिथे महिलांनी पुढे यायच्या, ज्यांना भाग द्यायचा लगेच स्पर्धा सुरू होते. जी आपली एक पारंपरिक स्पर्धा झालेली आहे खेळाची, त्याला रोख पारितोषिक आपण देणार आहोत. मला वाटतं 3 संधी आपण देणार आहोत. बरोबर स्वीकार 3 संधी तोपर्यंत ही स्पर्धा चालू असताना आपण वॉलीबॉल खेळाची तयारी करूया. बरोबर व्यासपीठावर टेबलवर लावून त्या फॉर्म वगैरे जे आलेले आहेत ते वाचनाला आपण त्याची सुरुवात करणार आहोत. हॅलो, चला सर्व महिलांनी या. माझी केंद्राकडे स्पर्धा चालू होत आहे. पहिल्या पिरियड काढला तर त्याला 5 गुण. स्पर्धेत आहेत का? खाली चेंडू टाकणे. जर 5 मिनिटात कोण आलं नाही तर स्पर्धा कॅन्सल करावी. फिरवला माझ्या मुलाचा नंबर आहे.
लवकर या. पहिल्या किलोमीटरला 5 मिनिट, दुसऱ्यांदा गेला तर 3 मिनिट आणि लास्ट किलोमीटर 2 मिनिट असते. तर लवकरात लवकर या महिन्यात. मनोहरची बहीण आमच्या हॅलो वसायला आपण आता वधूवरासाठी सुरुवात करत आहोत. त्या प्रत्येकी आवश्यकता होती की आता आपण आपण आता मुख्य कार्यक्रम आहे वधूवर परिचय
त्याला आपण सुरुवात करत आहोत आणि हा सर्वांना कृपया आपल्याला जी चर्चा करायची आहे ती आपण नंतर करा. आपण व्यवस्थित सगळ्यांना परिचय करून घेऊया. वधू आणि वरांसाठी आपण ते येऊन केलेले आहे. त्याने आपला स्वतःचा परिचय स्वतः करून घ्यायचा आणि पुढे हे चालवताना तिथे स्पर्धा चालू राहणार आहे. आलं लक्षात? चला आपण आजच्या या जरा मागे मंडळाचे कार्यकर्ते सगळ्याला बसून दे, सगळ्याला बसून दे. मंडळाचे कार्यकर्ते सगळ्यांनी बसून दे. आजच्या या वधूवर मेळाव्याचं वाचन तो आपण झालेला आहे. श्री मनोहर कोटवडेकर आणि श्री श्रीकांत कोळवडेकर हे करणार आहे. जर एखादा आमच्याकडून वाचायचा राहिला तर आम्हाला त्याची कल्पना द्यावी आणि वधू आणि वरांची स्वतःचा परिचय स्वतः करून द्यायचा. आपण तुमचं नाव पाहू म्हणजे थोडे आपल्याला पण आहे. आपले सगळे बांधव आहेत तेव्हा आपण त्याची आवश्यक आहे आणि कृपया आणि आपला परिचय करून द्यायचा. तुम्हाला परिचय करून द्यायचा इथे येऊन आहे तुमचं संपूर्ण हॉलचं वाचन करू आणि कृपया स्टेजवर येऊन आपल्या गावागावाला ओळख याची दक्षता घ्यावी. तुमचं हॉलचं वाचन आम्ही करू परंतु कृपया स्टेजवर येऊन तुमचं ओळख करून आहे. पुरवते आपला असंच याचा परिणाम होत आहे. राकेश रवींद्र आंबोळकर, राकेश रवींद्र आंबोळकर जर असे उपस्थित घ्यायचे आहे. आमच्याकडे फॉर्मचं वाचन सभागृहाला ओळख होईल. जन्मदिनांक 5 डिसेंबर हेलो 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 यांचा मोबाईल नंबर आहे 9821118874. दूसरा नंबर आहे 9870775418. हेलो मंडल तानाजी गिरकर आहे का? मंडल तानाजी गिरकर मंडल तानाजी गिरकर यांची जन्मदिनांक आहे 11 ऑगस्ट 1991. त्या ॲक्सिस बँकमध्ये जॉब करतात आणि जरा फिरवून आणतो आणि त्यांचा दूरध्वनी क्रमांक आहे 7666277086 आणि या लांजा इथे राहत आहे आणि त्या अपेक्षा असलेल्या दिलेल्या नाही त्यांनी. मंडल तानाजी गिरकर जन्मदिनांक आहे 11 ऑगस्ट 1991. वर्गाच्या सर्व पालकांना नम्र विनंती आहे की कृपया आपल्या मुलगा किंवा मुलीला
कृपया स्टेजवर येण्याची विनंती करावी. त्यांचा भाव आमच्याकडून वाचन करण्यात केली. फक्त त्यांना सभागृहाला ओळखण्यासाठी दुसरे स्टेजवर यायचे आहे. म्हणजे सभागृहामध्ये मागं आणले जिथे सदाशिव पाटील यूट्यूबला पाक सिद्धी आणि ETC चॅनल पाक सिद्धी आणि ETC पार्क सिद्धी पाक म्हणजे पाक सिद्धी पाक PAK पार्क सिद्धी पाक सिद्धी आणि ETC कोणत्या गावातले रायपटण काय आडनाव आंबरकरवाडीतले टक्केवाडीतले मामा आलेले ना माझे मामा आलेले ना आता टक्केवाडीतले माझी आई तिकडची रायपटणची टक्केवाडीतले कामगार नेतर आहेत ना त्यांची बहीण मिळाला पाक सिद्धी ETC बघ ते पण महत्वाचं आहे. कमी आहेत मुली कमी आहेत बाकी एक सब करून ठेव. आमच्या गावचे पण व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये लाईव्ह परत साधे व्हिडिओ शॉर्टच टाकते आता एवढं त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे कृपया शांततेला करा प्लीज. सर्वांनी बसून घ्या. आता पुढे वाचतो वेदिका चंद्रकांत वाडकर. वेदिका चंद्रकांत वाडकर आहे का? कृपया स्टेजवर यायचं आहे असेल तर. वेदिका चंद्रकांत वाडकर. चला फॉर्म वाचतो आहे त्याचा. वेदिका चंद्रकांत वाडकर यांची जन्मदिनांक आहे 4 सप्टेंबर 1998 आणि त्या MSc आहेत टाटा मेमोरियल हॉस्पिटल परत इथे त्या जॉब करतात आणि मुलाबद्दल अपेक्षा म्हणजे स्वतःचं घर आणि नोकरी चिखलच्या आहेत त्या. आणि यांचा दूरध्वनी क्रमांक सांगतो इंग्लिशमध्ये सांगतो 9819659008. ठीक आहे. वेदिका चंद्रकांत वाडकर. सतीश एस सावरटकर. सतीश एस सावरटकर जन्मदिनांक 2/2/1988. शैक्षणिक अर्थ BCom. नाशिक उत्पन्न पोस्ट कॉन्टॅक्ट नंबर आहे 880585. कॉन्टॅक्ट नंबर 3 कृपया शांतता राहा. आपली रिक्वेस्ट आहे.
प्राची बाळकृष्ण गावकरकर, प्राची बाळकृष्ण गावकरकर आल्यात का? कृपया स्टेजवर या. आल्या असेल तर कृपया स्टेजवर यायचं आहे. प्राची बाळकृष्ण गावकरकर यांची जन्मदिनांक आहे 9 सप्टेंबर 1996. त्या सिव्हिल इंजिनियर आहेत आणि त्यांचं मासिक उत्पन्न आहे 50,000. सगळे टाळ्या वाजवा कृपया. हार्दिक अभिनंदन. आपल्याला कृपया शांतता राखा ना प्लीज. माझं नाव प्राची बाळकृष्ण गावकरकर आहे. मी प्रभादेवी मुंबईमध्ये राहते. माझं शिक्षण सिव्हिल इंजिनियर मी सिव्हिल केले कंप्लीट आणि सध्या पवई येथे LNT मध्ये काम करते ॲज अ सिव्हिल इंजिनियर. माझं गाव आणि सिंधुदुर्ग आहे. अपेक्षा आहे की मी शिक्षित आणि नोकरी करणारा असावा आणि कम्प्युटर मला भाऊ बहीण कोणी नाही. आम्ही घरामध्ये मी आई वडील तिघं राहतो. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 7977067096. प्रत्येकदा सांगते मी माझा नंबर 7977. हॅलो, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 7977067092. या आहे प्राची बाळकृष्ण गावकरकर. मी प्रकट काकीला दिलं. भांडी उडवायची. जोरदार टाळ्या वाजवा. हे संपले काय लेडीज संपले. आता ते कोणवाले धन्यवाद प्राची. धन्यवाद. धन्यवाद. असं सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करायचं आहे. पुढील नाव आहे रोहन नारायण सावंत. रोहन नारायण सावंत आहेत का? रोहन नारायण सावंत लेडीज फर्स्ट झाले शेवटी. जन्मदिनांक 12/1/1986. शैक्षणिक अवस्था 10वी. मासिक उत्पन्न 20,000 रुपये. नोकरी डॉक्टरच्या दवाखान्यात कामाला आणि ड्रायव्हर. डॉक्टर क्लिनिक माइन स्टेशन समोर. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे भाऊ 9920248141. कॉन्टॅक्ट नंबर परत 9920248141. त्यांचा राहायचा पत्ता माहिती आहे. कृपया काळजी केलेलं आहे. स्पर्धाचे बसून घ्या. पहिल्यांदा विनंती आहे, कृपया बसून घ्या. चला पुढच्या बाजूला अनुजा अरविंद साळवी. अनुजा अरविंद साळवी ठीक आहे. आलात का? त्याचं फॉर्म सांगतो. अनुजा अरविंद साळवी यांची जन्मदिनांक आहे 22 जून 1996. त्या फॉर्म आहेत. परत इंटरव्ह्यू केलेले आहे आणि त्यांचं मासिक उत्पन्न आहे 34,000. त्या व्यवसाय करतात आणि सर्टिफिकेट करतात. ट्रान्सफर टेक्नॉलॉजी तिथे ते जॉब करत आहे आणि
त्या आमच्या गावाच्या आहेत, कोटोळे या गावाच्या आहेत आणि त्यांच्या अपेक्षा अनुरूप असावा स्वतंत्र घर आणि त्यांचं दूरध्वनी क्रमांक देतो. शैलेश शरद नांदगावकर, शैलेश शरद नांदगावकर, जन्मदिनांक 22 ऑक्टोबर 1987, शैक्षणिक वर्षा SSC, मासिक उत्पन्न 25,000, 8 हंटन मोरेली MLC महाकाल. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8691812955. ते बांद्राला राहतात. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8691812955. सायली सुनील सटे, सायली सुनील सटे आहेत का? कृपया त्यावर शांतता प्लीज, कृपया शांतता राखा. सायली सुनील सटे यांची जन्मदिनांक आहे 28 सप्टेंबर 1999 आणि त्या आहेत शिको. त्यांचं मासिक उत्पन्न आहे 20,000. त्या अंधेरी ते जॉब करतात आणि त्याचं नाव आहे पावस कुमारवन रत्नागिरी. त्या संस्थानिक क्रमांक येथे राहिला आहे. त्यांचा दूरध्वनी क्रमांक आहे 7045893574. पुन्हा एकदा सांगतो 7045893574. सायली सुनील सटे. अभिनव विनायक आजगरकर, अभिनव विनायक आजगरकर, जन्मदिनांक 21/12/1991, शैक्षणिक वर्षा BCA MCA टूर लीडर, मासिक उत्पन्न 1,50,000, नोकरी सॉफ्टवेअर डेव्हलपर, CPS टेक्नॉलॉजी. ते मोबाईल नंबर 9004585745. मोबाईल नंबर 9004585745. दुसरं नाव आहे धर्मेश साडेकर, धर्मेश साडेकर, जन्मदिनांक 15/7/1989, शैक्षणिक वर्षा मासिक उत्पन्न 40 ते 50,000. कृपया स्वागत करा ना प्लीज. माझं नाव धर्मेश गणेश तिचा कॉन्टॅक्ट नंबर सांगितली. कॉन्टॅक्ट नंबर ऐकणार का? ऐकायला लागेल. गणेश गाडगे. त्याचे जन्मदिनांक आहे 17 जुलै 1989. हे BA आहे आणि त्यांचं मासिक उत्पन्न आहे
त्याचं मासिक उत्पन्न आहे 40,000 आणि ते नोकरी करतात ग्रँड रोड येते आणि त्यांची अपेक्षा अशी काही नाही आहे शिकलेल्या कोणते पाहिजे आणि ते स्वतः हे आहे. जो नवीन क्रमांक आहे लिहून घ्या 9833761977 9833761977 मी मला थोडं पण यांना सत्कार करायला सांगतो. जोरदार गाण्याला धन्यवाद करते. यानंतर अल्पा प्रभाकर कोळंबेकर. अल्पा प्रभाकर कोळंबेकर आहेत का? याची जन्मदिनांक आहे 23/5/1995. त्या MA LLB गेट चालू आहे त्यांचं. त्या कॉर्पोरेट टीचर आहे दादर ते जॉब करतात आणि त्याचं नाव आहे नांदुरे शेगर रत्नागिरी. राजा त्या माहीमध्ये आहे आणि त्यांचा जोडी क्रमांक आहे 9833604517 9833604517 अल्पा प्रभाकर कोळंबेकर. सुरेश कलमकर. सुरेश कलमकर जन्मदिनांक 8/8/1991. शैक्षणिक अर्हता पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा 2 रँक टॉवर. त्यांचं वार्षिक उत्पन्न आहे 4,50,000. नोकरी टाटा कंपनी ठाणे. ते राहायला सांताक्रूज आहे. त्यांचा मोबाईल नंबर आहे 9869285839. मोबाईल नंबर परत एकदा 9869285839. आता जी स्पर्धा झाली महिलांसाठी माझी शेती टाकणे त्यामध्ये एकच 25 दिनांक आलेले आपण. प्रथम क्रमांक आहे सरिता फणसोडकर. कृपया स्टेजवर यायचं. सरिता फणसोडकर. तर जोरदार करावं माझी शेती चालली आहे त्यामध्ये प्रथम क्रमांक काढलेले आहे. धन्यवाद. पुढील नाव आहे आशुतोष अरविंद साळवी. आशुतोष अरविंद साळवी. जन्मदिनांक 29/8/1994. शैक्षणिक मासिक उत्पन्न आहे 30,000. नोकरी सर्व्हिस ॲडवायझर इन सिंहानगर मुंबई. त्यांचा अमरजोत क्रमांक आहे 9870476596. ते राहायला बांधलेलं आहे. मोबाईल नंबर परत एकदा 9870476596. कुमारी सुनैया किरण शेटकर. कुमारी सुनैया किरण शेटकर आहे का? कृपया स्टेजवर यायचं असेल तर करायचं. कुमारी सुनैया किरण शेटकर यांची जन्मदिनांक आहे 11/7/1997. त्या 12वी पास आहेत. त्या बदलामुळे ते राहिलं आणि पुढे अपेक्षा आहे अजून यायला असावा आणि ते करते.
त्यांचा दूरध्वनी क्रमांक आहे 9970810224. नाव आहे सारंगम महादेव कुमार. सारंगम महादेव कुमार जन्मदिनांक 5/11/1990. शैक्षणिक वर्ष आहे MA. मासिक उत्पन्न 35,000. कराड बँकेमध्ये 4 घ्यायचे. त्याचा मोबाईल नंबर आहे 9172400405 9172400405. त्याचा गाडीचा पत्ता आहे कराड जिल्हा सातारा. कुमारी मीनाक्षी गजानन साळवी. मीनाक्षी गजानन साळवी. कुमारी मीनाक्षी गजानन साळवी. त्याचा जन्मदिनांक आहे 14 जानेवारी 1997. आणि त्याचं शिक्षण काही दिलं नाही आहे. तर याचं मासिक उत्पन्न आहे 25,000. त्या नोकरी करतात अजंता फार्मा कांजळी तिथे ते जॉब करत आहे. आणि त्याचा दूरध्वनी क्रमांक आहे 9892670494. पुन्हा एकदा सांगतो 9892670494. आणि कृपया मिळेल काय त्याला फॉर्म पूर्ण भरावा. आपण फॉर्म भरू. दर्शन दशरथ अंधरेकर जन्मदिनांक 15/4/1992. 12वी पास. मासिक उत्पन्न 18,000. व्यवसाय नोकरी ग्लोबल लॉजिस्टिक प्रायव्हेट लिमिटेड पूर्ण. त्यांचा मोबाईल नंबर आहे 9769515627. कृपया शांतता बसा. 15 मिनिटे आहेत. कृपया शांतता बसा. कौशिकी मनोहर मालुकर. कौशिकी मनोहर मालुकर. याची जन्मदिनांक आहे 30 ऑगस्ट 1999. या 12वी पास आहेत. सेल्फ ऑफिसर आहेत ते. आणि त्याचं मासिक उत्पन्न आहे 18,000. त्या राहायला विरारचे आहेत. विरारचे आहे. त्याचा दूरध्वनी क्रमांक आहे 8452029304. कौशिक मनोहर मालुकर. राजाराम प्रकाश गोंधळकर जन्मदिनांक 16/7/1990. शैक्षणिक वर्ष B.Com. मासिक उत्पन्न 45,000. नोकरी अकाउंटंट कार्बोट कन्सल्टिंग इंजिनियर ठाणे. त्यांचा मोबाईल नंबर आहे 7709995211. अंकुश केशरीनाथ मालगावकर. अंकुश केशरीनाथ मालगावकर. त्याची जन्मतारीख आहे 11 जुलै 1989. हे 12वी पास आहे. त्यांचं मासिक उत्पन्न आहे 90,000. माझे नेहमी पुढे जॉब करते. आणि राहिला आहे गृहश्री पूर्व. माझगाव आहे अलिबाग. त्याचा दूरध्वनी क्रमांक आहे 8152572658. अंकुश केशरीनाथ मालगावकर. योगेश गणेश मोचेकर जन्मदिनांक 5/11/1995. शैक्षणिक वर्ष B.Com. वार्षिक उत्पन्न 8 ते 10 लाख. व्यवसाय श्री गणेश फोटो डिजिटल स्टुडिओ शहापूर. श्री गणेश फोटो डिजिटल स्टुडिओ शहापूर. मोबाईल नंबर आहे 7709120755.
कोण आहे बरोबर गेटनी या बाजूला गेटनी झालं. जाताय आता तुम्ही चालले टाइम आहे ना? नाही चालले ड्रायव्हरला सोडायला लागेल ना. हां हां मला सोडतो मला सोडतो. अच्छा अच्छा माझे या पुन्हा भेटून गावाला या. याच आहे गावाला. प्रदीप अनंत मेहतर, प्रदीप अनंत मेहतर, जन्मदिनांक 28/4/1995, शैक्षणिक वर्ग डिप्लोमा मेकॅनिकल इंजिनिअरिंग, मासिक उत्पन्न 45,000 रुपये, नोकरी मेकॅनिकल डिझाईन इंजिनियर, विकास इलेक्ट्रॉनिक्स प्रायव्हेट लिमिटेड महापेठ. त्यांचा मोबाईल नंबर आहे 9130455596. ते राहिला आहे डोंबिवलीला. वर्षा प्रकाश कुमार, वर्षा प्रकाश कुमार आल्या का? वर्षा प्रकाश कुमार यांची जन्मदिनांक आहे 1 डिसेंबर 1989. या एजी आहे फायनान्स बीकॉम आणि त्यांचं मासिक उत्पन्न आहे 40,000. कोटक महिंद्रा बँक तिथे त्या जॉब करतात आणि त्या राहिला आहे शिवडी येथे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9577779561. वर्षा प्रकाश कुमार. मीना सुरेंद्र कुंभार, मीना सुरेंद्र कुंभार, जन्मदिनांक 2/3/1997, 15/5, मासिक उत्पन्न 23,000, नोकरी गोल्ड स्टॉक रिलायन्स ज्वेलर्स प्रायव्हेट लिमिटेड, मोबाईल नंबर 9319389698. मयुरेश मनोहर खानकेकर, मयुरेश मनोहर खानकेकर यांची जन्मदिनांक आहे 11 ऑक्टोबर 1991. हे बीकॉम आहे. त्यांचं मासिक उत्पन्न आहे 35,000 आणि हे CCF फायनल CCF प्लस 3 लॉट तिथे ते जॉब करतात आणि पुणे येथे